भोसले कॉलेज ऑफ फार्मसी, डी फार्मसी इंटरनॅशनल स्कूल आणि यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या सर्वांच्या वतीने मी नमिता भोसले, असिस्टंट प्रोफेसर डिपार्टमेंट ऑफ फार्मास्युटिक्स, उपस्थित सर्व मान्यवरांचे, शिक्षक वर्गांचे आणि सर्व विद्यार्थ्यांचे आजच्या या दुपारच्या सत्रात अर्थात वैज्ञानिक हितगुज या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचे महत्त्व फार वेगळे आहे. विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला प्रोत्साहन देऊन भविष्यात त्यांच्या संशोधन वृत्तीला चालना देण्यासाठी आजच्या या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. कारण 21वे शतक हे जागतिकीकरण, खाजगीकरण याबरोबरच माहिती तंत्रज्ञानाचे आहे आणि या तंत्रज्ञानाच्या वेगाशी जुळवून घेणारा विद्यार्थी शिक्षकांना तयार करायचा आहे आणि त्यातील सर्वात वैज्ञानिक दृष्टिकोन आणि म्हणूनच विद्यार्थ्यांमधील भावी शास्त्रज्ञ शोधून त्यांची मनोभूमिका तयार करण्यासाठी आजच्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पद्मविभूषण सन्माननीय डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर यांचे मी सर्वांच्या वतीने मनापासून स्वागत करते. तसेच दुर्दम्य आशावादी या पुस्तकाचे लेखक सन्माननीय डॉक्टर सागर देशपांडे सर यांचेही मी मनापासून स्वागत करते. यानंतर माहिती सल्लागार सन्माननीय जयेंद्र भाटकर सर यांचेही मनापासून स्वागत. श्री यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष सन्माननीय श्री अच्युत सावंत भोसले सर, उपस्थित सर्व संचालक मंडळ, सर्व कॉलेजचे प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आजच्या या वैज्ञानिक हितगुज या दुपारच्या सत्रात सहर्ष स्वागत. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणेच आपल्याकडे आलेल्या अतिथींचे यथोचित स्वागत करणे ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि त्यासाठीच श्री यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष सन्माननीय अच्युत सावंत भोसले सर यांना मी विनंती करते की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पद्मविभूषण सन्माननीय डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. धन्यवाद सर. यानंतर यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर विजय जगताप सर यांना मी विनंती करते की त्यांनी आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आणि यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष सन्माननीय अच्युत सावंत भोसले सर यांचेही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. धन्यवाद सर. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. आपल्या आयुष्यातील ज्ञान आणि विज्ञानाचे महत्त्व सातत्याने अधोरेखित करणारे जगविख्यात शास्त्रज्ञ, विचारवंत, पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर आपल्याशी आज वैज्ञानिक हितगुज साधणार आहेत. पॉलिमर सायन्स आणि केमिकल इंजिनिअरिंगचा विचार करता डॉक्टर रघुनाथ अनंत माशेलकर हे सर्वात उल्लेखनीय नावांपैकी एक आहे. सरांची ओळख वैज्ञानिक अशी आहेच, पण ते केवळ वैज्ञानिकच नाहीत तर एक विचारवंत देखील आहेत. सातत्याने तरुणांना प्रेरणा देण्याचं काम सरांनी केलं आणि त्यामुळे ते एक टाइमलेस इन्स्पिरेटर आहेत यात तीळ मात्र शंका नाही. डॉक्टर माशेलकर सरांचा दृष्टिकोन नेहमीच आपल्याला त्यांच्या सकारात्मकतेचं दर्शन घडवतो. मराठीवर मनापासून प्रेम करणारे, मायबोलीतून विचार केल्यामुळे मी यशस्वी झालो असं गर्वाने सांगणारे डॉक्टर रघुनाथ अनंत माशेलकर सर आज इथे उपस्थित आहेत आणि भोसले नॉलेज सिटीमध्ये त्यांच्याशी वैज्ञानिक हितगुज साधणं आपल्या सर्वांसाठीच खरोखरच खूप भाग्याची गोष्ट आहे. सन्माननीय डॉक्टर माशेलकर सरांचे पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीने मनापासून स्वागत करते आणि आपल्या वैज्ञानिक हितगुज या कार्यक्रमाला सुरुवात करते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सरांसाठी. तत्पूर्वी या दुपारच्या सत्राची एकंदर रूपरेषा मी सर्वांना सांगू इच्छिते. वैज्ञानिक हितगुज या कार्यक्रमाची जेव्हा संकल्पना आली तेव्हा सर्व युवा पिढीकडून
त्यांना भेडसावणारे जे वैज्ञानिक प्रश्न आहेत ते समोर यावे आणि त्याचे उत्तर हे आजच्या सन्माननीय अतिथींकडून मिळावे, हा उद्देश घेऊन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि त्याच अनुषंगाने भोसले नॉलेज सिटीमधील बी फार्मसी, एम फार्मसी, डी फार्मसी, इंटरनॅशनल स्कूल, पॉलिटेक्निक, डिग्री इंजिनिअरिंग अशा सर्व क्षेत्रातील विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि त्यासाठी आम्ही त्यांना सरांचं आदरणीय डॉक्टर सागर देशपांडे सर लिखित दुर्दम्य आशावादी हे पुस्तक संस्थेमार्फत विद्यार्थ्यांकडे पोहोचवण्यात आलं आणि त्यातून आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. असंख्य प्रश्न या कार्यक्रमाप्रसंगी आमच्याकडे आले आणि त्यातीलच निवडक प्रश्नांचा वैज्ञानिक हितगुज या कार्यक्रमाला आपण आता सुरुवात करूया. सर, या सत्राची सुरुवात ही आपण सर्वात लहान वयोगटापासून करतोय. तर सर्वप्रथम यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी आपल्याला प्रश्न विचारण्यासाठी उत्सुक आहेत. So at first I request Master Tanmay Kumar from 10th standard Yashwantrao Bhosle International School, please stand and ask your question to Dr. Raghunath Mashelkar sir. Good afternoon, sir. This is Tanmay Kumar, a student of class 10 from YBS. I am extremely grateful that we, the students of Yashwantrao Bhosle International School, got the golden opportunity to interact with you personally. With due respect, I would like to ask you that your research has made significant contributions to the field of polymer science. Could you please share a key insight or breakthrough moment from your work that you find particularly impactful? Can you repeat the question? Yes sir. So the question is, your research has significant contribution to the field of polymer science. Could you share a key sight or breakthrough moment from your work that you find particularly impactful? Okay, got it, sorry. First of all, thank you very much, Achutrao, for this wonderful opportunity to interact with the future of India. And science is going to be the one which will propel India into new heights. And therefore, it is not just studying science, but living science, loving science, that is going to be important. And even in our own life, scientific temperament is going to be very important. I want to begin with that before I come to your question, the importance of science. You can see that we had Mangalyaan, okay, Mars orbiter mission. And we were very proud that we were the first country to be successful in the first attempt in the world. And we did it at 1/10 of the cost of America. All right? So Mangalyaan is moving, but at the same time, या मुलीला मंगळ आहे म्हणून तिचं लग्न नाही. दॅट इज नॉट सायंटिफिक टेम्पर. वैज्ञानिक दृष्टिकोन हा समाजासाठी फार महत्त्वाचा आहे. गणपती दूध पितो अशी अफवा सगळीकडे पसरली आणि जास्तीत जास्त रांगा कुठे लागल्या? लंडनमध्ये. तर त्यामध्ये हा जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे हा समाजामधून आल्याशिवाय आपला देश हा आधुनिक देश होऊ शकत नाही. कळलं की नाही? इट कॅनॉट बी अ डेव्हलप्ड कंट्री. आणि म्हणून मला फार आनंद आहे की सायन्स शिकणारी ही मुलं सगळी इथे जमा झालेली आहेत. आता माझ्या रिसर्चबद्दल सांगतो. पॉलिमर म्हणजे काय? मोनोमर, समजा एथिलीन आहे, असे अनेक एथिलीन आपण एकत्र केले, समजा 10,000, 20,000, 30,000, आणि अशी एक माळ बनवली तर मोनोमरचं मग पॉलिमर होतं. पॉलिमर म्हणजे अनेक हे. आणि
हे जे पॉलिमर्स आपण आपल्या आयुष्यामध्ये वापरत असतो, पॉलिइथिलीन वापरतो, पॉलिप्रॉपिलीन वापरतो, पॉलिव्हायनल क्लोराईड वापरतो, आपलं पॅकेजिंगसाठी वापरतो वगैरे वगैरे वगैरे. माझी जी सुरुवात झाली माझ्या NCLमध्ये, तर मी नेहमी असा विचार करायचो की आपल्या विज्ञानाचा सगळ्या देशाला, गरिबांना जास्तीत जास्त फायदा व्हायला पाहिजे. आणि म्हणून माझा जो पहिला प्रयोग होता तो होता, एक आम्ही नवीन पॉलिमर तयार केला, त्याचं नाव होतं जलशक्ती. जलशक्ती म्हणजे काय की समजा हे पाणी आहे, एक मी इथे ग्लास घेतला आणि त्यात पाणी ओतलं आणि फक्त 2-3 ग्राम असा तो पॉलिमर मी जर घेतला आणि तो त्या पाण्यात टाकला, तर त्या पॉलिमरची ताकद होती की तो सगळं ॲब्सॉर्ब करून घ्यायचा. जसं अगस्ती मुनीसारखं सबतनं त्याने असं हे घेतलं. आता ह्याचा फायदा काय की शेतीमध्ये त्याचा फायदा, उदाहरणार्थ असं असतं की आपण पाहतो की बियाणं पेरलं जातं, पाऊस पडतो आणि त्याच्यानंतर 2-3 आठवडे पाऊस येतच नाही आणि ते बियाणं हे होतं. तर अशा वेळी आम्ही अशी पद्धती शोधून काढली की ज्याच्यामुळे ते बियाणं घेऊन त्याला जर आपण कोटिंग केलं या पॉलिमरचं आणि आपण ते पेरलं, तर पाऊस पडला की ते सगळं पाणी ॲब्सॉर्ब करून घेतं आणि पाऊस जरी नसला तरी ते हळूहळू हळूहळू त्या बियाण्याला देत जातं. आणि त्याच्यामध्ये हे देशावर जे मोठं संकट आहे अशा प्रकारचं, ते दूर झालं. लक्षात आलं की नाही. जलशक्ती इंडियन ऑर्गॅनिक केमिकल्स नावाची कंपनी होती, तिने ते शेतकऱ्यांसाठी तयार करून सगळी आपल्या भारतामध्ये त्याची वाढ केली. त्याचे अनेक इतर हे आहेत. आता उदाहरणार्थ तुम्ही सुद्धा एखाद्या घरात राहत असाल आणि 2 आठवडे सुट्टीवर जात असाल, मग त्याला पाणी कोण घालणार तुमच्या ह्याच्यामध्ये? काही हरकत नाही, त्या कुंडीत थोडा हा पॉलिमर टाका, पाणी टाका, तुम्ही बाहेर आहात, 2 आठवडे ते आपलं पाणी देत जाईल त्याला. हा त्याचा दुसरा अर्थ झाला. तिसरा आपण पाहतो बेबी डायपर्स, कळलं की नाही, मुलांसाठी आपण ते पाहतो की सुपर अब्सॉर्बर वगैरे. आणि ही जी सुपर अब्सॉर्बन टेक्नॉलॉजी आहे त्याचा जगभर त्याचा उपयोग झाला. हा त्यातला एक महत्त्वाचा भाग होता. त्याच्यानंतर माझ्या ह्याच्यामध्ये पॉलिमर रिसर्चमध्ये आम्ही अनेक नवीन प्रयोग केला आहे, ज्याला आपण कंट्रोल रिलीज ड्रग डिलिव्हरी सिस्टम म्हणतो. म्हणजे असं की आपण एखादा ड्रग घेतला, कळलं की नाही, की तो पटकन डिझॉल्व होतो आणि ॲब्सॉर्ब होतून जातो. तसं न होता तो हळूहळू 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 कसा त्याच्यामध्ये हे होईल, जसं आपल्याला हवा तसा, कळलं का नाही. तर तो दुसऱ्या प्रकारचा एक आम्ही रिसर्च केला होता. तिसरा म्हणजे ज्याला आम्ही स्टिम्युली रिस्पॉन्सिव्ह पॉलिमर्स. स्टिम्युली रिस्पॉन्सिव्ह पॉलिमर्स म्हणजे असं की मी म्हटलं आपल्याला की तो पॉलिमर पाण्यात टाकला की ते स्वेलिंग होतं वगैरे वगैरे, पण ते आपण डिस्वेल पण करू शकतो, कळलं का. याचा अर्थ असा की त्याला आपण लोअर क्रिटिकल सोल्युशन टेम्परेचर म्हणतो. म्हणजे 1 डिग्री जर ते टेम्परेचर वाढवलं तर तो कम्प्लीट कोलॅप्स होतो, आणि 1 डिग्री टेम्परेचर जर कमी केलं तर तो एक्सपॅन्ड होतो. म्हणजे हे जादूसारखं आहे, किंवा तुम्ही इलेक्ट्रॉनिक स्विच करा, हे करा, ते करा. तर असे हे जे स्टिम्युली रिस्पॉन्सिव्ह पॉलिमर्स आहेत, याचे प्रचंड उपयोग जगात होतात. त्याच्यात माझं बरंच काम झालेलं आहे. मला लिनोवो सायन्स प्राईज म्हणून मिळालं. डेव्हलपिंग कंट्रीजसाठी ते नोबेल प्राईज असं समजलं जातं. तर हे जे आमचं काम होतं, तर हे जे काम होतं हे जगासाठी एवढं महत्त्वाचं ठरलं की त्यांनी ह्याला हे प्राईज देण्यात आलं आणि इतर जे सर्व मला सन्मान मिळाले. पॉलिमरचं जग हे फार मोठं आहे अर्थातच, कळलं की नाही. आणि त्याच्यामध्ये
इतर काही गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत. आणि त्यातलं एक म्हणजे सस्टेनेबिलिटी. कारण प्लॅस्टिक्समुळे केवढा त्रास होतो हे आपण पाहिलं आहे जर आपण व्यवस्थित त्याची हँडलिंग केलं नाही तर. त्या बाबतीमध्ये ते कसं सस्टेनेबल होईल ह्याच्यावर सुद्धा आमच्या प्रयोगशाळेत बरंच काम झालं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो ती अशी की माझ्या रिसर्चची जी सुरुवात झाली भारतात आल्यानंतर ती काही एवढी चांगली नाही झाली. कारण मी आलो 1976मध्ये. 1976ला आपला भारत देश गरीब होता आणि मला एक इक्विपमेंट पाहिजे होती, वायझेनबर्ग रिऑगॉनिओमीटर. कळलं का? कारण मी नॉन न्यूटोनियन फ्लुइड मेकॅनिक्स अशा विषयात माझा अभ्यास झाला होता. आणि मला आठवतं की ती इक्विपमेंट घ्यायला मला 2 वर्ष लागतील. त्याचं कारण आपल्याकडे फॉरेन एक्सचेंज नव्हता, त्यामुळे कंट्रोल होता, त्यामुळे सरकारकडनं परमिशन घ्यायला लागायची. DGT क्लिअरन्स, नॉट मॅन्युफॅक्चर्ड इन इंडिया सर्टिफिकेट वगैरे असं. आता ह्या ठिकाणी मग मी काय करायचं, हात हे करून वाट बघत राहायची का? गरीब देशातसुद्धा जर आपल्याला इक्विपमेंट शिवाय काम करायचं असेल तर ते कसं करायचं? आज तो प्रश्न नाही आहे भारताकडे, पण 1976मध्ये होता. तर तुमच्यासाठी हा एक संदेश आहे. मी नेहमी म्हणतो, यू कीप ऑन नॉकिंग ऑन डोअर्स, दे डोंट ओपन. क्रिएट युअर ओन डोअर्स. स्वतःची दारं खोला. तसं मी स्वतःचं दार खोललं. मी म्हटलं की हे इक्विपमेंट मला मिळत नाही आहे, पण माझ्याकडे देवाने दिलेलं काय इक्विपमेंट आहे? डोकं. आणि म्हणून मी मॅथमॅटिकल मॉडेलिंग आणि सिम्युलेशन अशा विषयावर काम करायला सुरुवात केलं. कारण मॅथमॅटिक्स म्हणजे फक्त इथे. आणि भारतात आपल्याला कल्पना असेल की अनेक प्राइजेस असतात आणि त्यातलं सर्वात मोठं प्राईज म्हणजे शांतीस्वरूप भटनागर प्राईज, जे 45 वर्षापर्यंत मिळतं. कळलं ना? मी आठवतं मला, मी 1977मध्ये काम सुरू केलं आणि त्याला कमीत कमी 5 वर्ष काम करावे लागतात. 1977 पासून 1982 पर्यंत जे काम झालं त्याला मला ते भटनागर प्राईज मिळालं. याचा अर्थ मला मुलांना काय सांगायचं आहे की माझ्याकडे हे इक्विपमेंट नाही, ते नाही आहे. आपण काय नाही याची लिस्ट करतो, पण त्याच्यापेक्षा काय आहे याची लिस्ट करा. आणि त्या आहे काय ह्याच्यामध्ये सर्वात मोठी इक्विपमेंट ही मी वापरली. आता देश गरीब राहिलेला नाही आहे, तुम्हाला इक्विपमेंट मिळतात, हे मिळतं, ते मिळतं. पण आमच्यावेळी ती परिस्थिती नव्हती. आमच्याकडे त्यावेळी लायब्ररीच्या सुविधा नव्हत्या. हे मी मुद्दाम सांगतो आहे तुम्हाला, कारण तुमच्याकडे सगळं आहे आता. तुम्हाला कल्पना आहे, मी 1976ला आलो त्यावेळी टेलिफोन मिळायला 5-6 वर्ष लागायची, रांगा असायच्या. आणि अच्युतराव, तुम्हाला माहिती आहे का, छाबरियांनी जे पुस्तक लिहिलं आहे त्यात लिहिलं आहे की तो टेलिफोन मिळाला की पूजा करायची आणि पार्टी करायची. आज तुमच्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे. आमची लायब्ररी होती ना, ती जहाजातनं त्या हे यायच्या मॅगझिन्स यायची आणि त्यामुळे 3 महिने लागायचे निदान. म्हणजे इतर देशांमध्ये काय झालं आहे हे कळायला 3 महिने लागायचे. हो, मग तुम्ही जगाच्या पुढे कसे जाणार? जर तुम्ही एवढे मागे आहात की जगामध्ये काय चाललेलं आहे हेच तुम्हाला माहिती नाही आहे, अशा परिस्थितीत आम्ही सुरुवात केली ती. आणि आज उलटं झालं आहे. पूर्वी हार्वर्डमध्ये काम झालं हे तुम्हाला 3 वर्षांनी कळत असे, 3 महिन्यांनी कळत असे. आज तुम्हाला हार्वर्डमध्ये काय झालं आहे आणि पब्लिश काय झालं आहे हे हार्वर्डचा प्रोफेसर ते जर्नल वाचतो त्याच्या आधी तुम्ही 8 तास वापरू शकता. का? कारण सूर्य अजून पूर्वेला उगवतो आहे. सूर्य आधी उगवतो आणि तुमच्याकडे ते इलेक्ट्रॉनिक जर्नल्स आहेत नाही का, ते नंतर जागे होतात. आता आपण आगे जागे होतो. तर मला म्हणायचं आहे काय की आम्ही सर्वांनी जे काम केलं हे अशा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलेलं आहे.
आणि मीच नव्हे, प्रोफेसर सी.एन.आर. राव, माझे गुरु प्रोफेसर M.M. शर्मा वगैरे, माझं PhDचं कामसुद्धा तुम्हाला सांगतो, दर वर्षाचे आम्हाला संबंध मिळून 10,000 रुपये, कळलं का? आणि त्याच्यात आम्ही काम करून, कळलं, इंटरनॅशनल पब्लिकेशन्स नाव केलं मोठं वगैरे. तर हा जो आत्मविश्वास आहे, आपलं जे आत्मबळ आहे, की माझ्या कल्पनेची जी हे आहे, भरारी आहे, त्या भरारीने मी जग जिंकणार आहे, कळलं का? पुन्हा मी सांगतो की आपल्याकडे इंडियन टॅलेंट आपण ज्याला म्हणतो ना, तो अमेरिकेत जाऊन का सक्सेसफुल होतो, इथे का होत नाही? तो इथे होऊ शकतो. आता हे जे मला अनेक प्राइजेस वगैरे मिळाले आहेत किंवा जे सन्मान मिळाले, हे अशा परिस्थितीत काम करून मिळालेले आहेत. आणि तुमच्याकडे सगळं असल्यामुळे तुमची भरारी केवढी मोठी पाहिजे, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. थोडं लांबलेलं उत्तर दिलं तुमच्या ह्याला, पण हे फार जरा महत्त्वाचं आहे, आपण समजून घ्यायला. धन्यवाद. धन्यवाद सर. Now I request Master Parth Patil, 9th Standard YBIS. Please stand and ask your question. Good afternoon, sir. Myself, Parth, currently studying in 9th standard. So my question is, as students, we often face challenges in the education system. What improvements do you think are necessary in the way science is taught at the school level to foster a deeper understanding? That's a very good question. Yeah. Science is something that cannot be done by rote learning. All right. If you remember the formulae, you will get marks, but that does not mean that you understand science. Science must be made enjoyable. That is one. I was very lucky the way, I think you must have read the story, but I repeat, you know. I was born in a very poor family, as you know, and my father died when I was 6. My brother brought me to Mumbai, and she did hard work to bring me up. One of our challenge was, I went to a municipal school, a Marathi school. तिथे शिकलो मी, आणि त्याने काही बिघडलं नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर त्या ह्याच्यामध्ये काय झालं की आम्हाला 7वी पास झाल्यानंतर 8वीत जायचं होतं, आणि 21 रुपयांची आवश्यकता होती. युनिफॉर्म, बूट, फीज वगैरे सगळं धरून. आणि आमची परिस्थिती एवढी वाईट होती की 21 दिवस लागले 21 रुपये जमा करायला. आणि तोपर्यंत चांगल्या शाळांमध्ये ॲडमिशन्स दे वेर ऑल क्लोज्ड. सो आय नो इट वॉज अ बिग चॅलेंज. अँड फायनली आय गॉट इन टू अ पुअर स्कूल. But that poor school had rich teachers. One of them was Principal Bhave, and I mentioned that in the morning. I'll repeat it. So he believed learning science is observing science in practice. You understand? For example, soap making. Saban kasa banwaisa. He showed us a soap factory, Hindustan Liverchi, Shivdila. Matchbox कसं बनवायचं, काड्याची पेटी. He showed us by taking us to a Wimco factory. And one day he did a wonderful experiment. He took us out into the sun. He had the convex lens, and he wanted to show us how to find the focal length. He had a piece of paper, moved it up and down, and the paper burnt at a point. And then he pointed to me and said, like this, if you focus, you can burn anything, you can do anything. And that was a great moment for me, because I said, wow, science is so powerful. And that is when I decided to go for science. But also focus, and you can achieve anything. All right, these were 2 lessons that I learned, and later on I learned more lessons. So, doing experimentation and learning by doing is very important. Let me do a little test.
You have a glass here, or no, doesn't matter. Let's say this bottle is half, okay? I keep it here. And let me go around and ask you, I want to take the water out of this bottle. We'll go around. Or you can raise hand and give an idea. What are the different ways by which water can be taken out? Okay, anybody, raise hand. Simple. Start. It's not a complicated question. I think the first answer I'll give, just pour it out. What is the second answer? Drink it. It's the same thing. Third, imagine a glass rather than a bottle. I think that is better for you. आपण वरती छपरावर ठेवू शकतो. बाष्पीभवन. Third way. Fourth, टिश्यू पेपर टाका. Absorb होईल. Next. Come on. We can heat the water. We can heat the water. No, that was given. That answer is given. We can poke a hole in the bottle. We can poke a hole in the bottle. Hole in a bottle. That's a good answer. Or bottle, or rather than that, take a glass. You can break the glass. That's the fifth answer. कावळ्याची गोष्ट आठवते? So you can do that. आपण जेव्हा बादलीमध्ये पाणी घेतो, असं केल्यावर काय होतं, ते वरती येते ना सेंट्रिफ्युगल फोर्सने. ते करता येईल आपल्याला. आणखी काय करता येईल? फुसफुस फुसफुस करून ते पाणी वरती काढायला कसं काय करावं लागेल आपल्याला? थोडा सोडा कार्ब टाका. म्हणजे 8 आन्सर्स झाले आतापर्यंत. कळलं का? अजून विचार करा. तर आपण एक स्पर्धा ठेवूया आता. कळलं की नाही? पाणी यातलं काढायला 42 पद्धती आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे फोर्सेस वापरून. कळलं की नाही? वगैरे वगैरे. सो देर आर मल्टिपल वेज ऑफ डुईंग इट. सो द कॉम्पिटिशन विल बी लाईक दिस, that today it is 3:30. Tomorrow by 3:30, I will give you my email ID. It is very simple, ram@mashelkar.com. ram@mashelkar.com. 3:30 पर्यंत माझ्याकडे ती उत्तरं आली पाहिजेत. आणि जो जास्तीत जास्त योग्य उत्तरं देईल त्याला बक्षीस. कळलं? 1, 2, 3. The top 3 will get a prize. 42 करेक्ट उत्तर आहेत. कळलं की नाही? आता तुम्हाला मी सांगतो, आय डन द सेम थिंग इन ज्ञानप्रबोधिनी. ज्ञानप्रबोधिनीचा मी अध्यक्ष आहे. आणि यू विल बी सरप्राईज, त्यातल्या एका मुलीने मला संध्याकाळी पाठवलं, सर तुम्ही 42 म्हणाला, मी 43 उत्तरं देते तुम्हाला. कळलं? तर बघूया ते. तर गोईंग बॅक टू युअर ओरिजिनल क्वेश्चन, व्हॉट इज व्हेरी इम्पॉर्टंट इज दॅट इज द वे टू लर्न सायन्स. बिकॉज वेन यू लुक ॲट वॉटर इन द सी, यू स्टार्ट थिंकिंग what are the different forces I can use. Evaporation, condensation, centrifugation, capillary action. So application of science to create a solution, problem solving. And when you start teaching that in the class, then you can master science. Otherwise you will be remembering just the formulae and number, and that doesn't mean anything at all. That is the main point actually of science teaching. All right? Experience, learn and enjoy.
And when you enjoy science, they will understand science. It's as simple as that. But remember, the competition is open until 3:30 tomorrow. You have 24 hours, actually, in which to send the answers. Okay, great. Thank you so much, sir. Next, I request Master Vedang Ambapurkar, 7th Standard YBIS. Please stand and ask your question. Sir, my question is to you that what is your work experience, how is your work experience with APJ Abdul Kalam? Oh, okay, that's very interesting. Yeah, sit down better. I'll tell you. See, Dr. APJ Abdul Kalam is my hero, my idol, like all of you. I first met him when I was member of Science Advisory Committee to the Prime Minister in Rajiv Gandhi's time. And I remember we wanted him to write something on certain topic, and he had not done it. And I remember I was traveling with him in the same plane, and I went and requested him, sir, this is needed. And I remember he immediately pulled a piece of paper and in his own hand, he sort of wrote out what we wanted and apologized. Very humble man, basically. Later on, I saw him in many different ways. He was a great scientist, but great humility. कळलं की नाही? नम्रता आपण ज्याला म्हणतो ना तसं. त्याची एक दोन उदाहरणं देतो मी तुम्हाला. उदाहरणार्थ पॅटर्न्स, त्याचं महत्त्व हे भारताला कळायला लागलं. आणि मला आठवतं की 1989ला मी डायरेक्टर झालो नॅशनल केमिकल लॅबॉरेटरीचा. आणि त्यावेळी त्यांचा फोन आला मला 1993मध्ये की तू आमचे त्यांची जी संस्था होती DRDO डिपार्टमेंटकडे ना, रिसर्च डेव्हलपमेंट अँड ऑर्गनायझेशन डिफेन्सची, तर त्याचे 55 डायरेक्टर्स येणार आहेत आणि त्यांना तू उद्बोधून भाषण कर. आणि मला त्याने विचारलं तू कुठल्या विषयावर बोलशील. मग मी सांगितलं कुठला विषय, हो म्हणाले. आणि मग गेलो तिकडे. आणि त्यावेळी पॅटर्नचं महत्त्व हे भारतात जास्त कोणाला माहिती नव्हतं, कळलं का. आणि ते पॅटर्न का महत्त्वाचं आहे हे मी सांगितलं. NCLमध्ये मी का प्रयोग करतो हे सांगितलं. आणि त्यानंतर मी बोलताना पॅटर्न इलिटरसी हा शब्द वापरला. कारण निरक्षरता वेगवेगळी असते. कम्प्युटर इलिटरसी असते, खरी इलिटरसी असते, डिजिटल इलिटरसी असते, वगैरे वगैरे. पण त्याला मी पॅटर्न इलिटरसी म्हटलं. आता इलिटरसी म्हणजे काय? रीडिंग अँड रायटिंग. So you read a patent in such a way that nobody can bypass you. But write the patent in such a way that nobody can bypass you. Read, you can bypass. You find a way. But write in such a way, nobody can bypass you. You get the point? So I talked about it and its importance. Now look at his humility. When we came down for lunch, he said, Mashelkar, as usual, you are very kind to me, very gracious to me. But do you know, you talked about patent illiteracy. I'm Mr. Patent Illiterate of India. You know? Are patents important for defense? तर मी त्यांना म्हटलं की you can't patent a missile, but if you have developed a sensor or something like that, you can always patent. Then he had a style, he called somebody, hey, come here and do what Mashelkar says. And that is how DRDO started patenting. But imagine the humility to say that I don't understand anything. You know, bulk of the time our ego is such that we don't ever want to say what I don't know. That's the biggest mistake that we make. Remember, for every one thing that we know, 1,000 things we don't know. And because we don't know 1,000 things, and we don't say that we don't know them, we remain illiterate. We remain behind. तर हा एक महत्त्वाचा गुण आहे की आपल्याला जे येत नाही त्याला काही लाज नाही, नाही का. आता तुम्ही मला असा प्रश्न विचारू शकाल जो मला येत नाही, कळलं की नाही. हे ज्ञानाचं विज्ञानाचं विश्व एवढं मोठं आहे.
तर तुम्ही मला विचारलात मला माहिती नाही, मी माहिती नाही म्हणून सांगेन तुम्हाला. तो हा त्यांच्यातला हा एक गुण, नम्रता. दुसरा म्हणजे कंपॅशन. कळलं की नाही? मला आठवतं की मी दिल्लीला होतो आणि आम्हाला पंतप्रधानांनी इंडिया ॲज अ नॉलेज सोसायटी ह्याच्यावर एक काम करायला दिलं होतं. आणि त्याच्यामध्ये मी आणि डॉक्टर कलाम दोघेही इन्वॉल्ड होतो. आणि त्या दिवशी दुपारी मीटिंग होती. तर त्यावेळी काय झालं, वैशाली माझी पत्नी पुण्यात होती आणि त्याला फ्रोझन शोल्डर असं म्हणतो, त्या ह्याच्यामध्ये ती होती. आणि तिची पेन बेअरिंग कपॅसिटी मोठी आहे. म्हणजे मला जरी डोकं दुखलं तरी मी घर आलो होतो. पण ती इव्हन तिच्या प्रेग्नन्सीमध्ये तिच्या चेहऱ्यावर हे नव्हते, भाव नव्हते एवढे. पण ती इतक्या पेनमध्ये होती की सकाळी तिने मला फोन केला आणि ती रडली. मी ठरवलं की मी दुपारीची फ्लाईट घेऊन याला जाणार. आणि म्हणून माझ्या ऑफिसने त्यांना फोन केला. तर ते मीटिंगमध्ये होते. पण माझ्याकडनं हे म्हटलं घेतला त्यांनी फोन मीटिंगमध्ये. आणि मग मी त्यांना सांगितलं, मी म्हटलं स्वतः सांगितलं, म्हटलं सर आय वोंट बी एबल टू कम. आणि बोलता बोलता मला रडू आलं. त्यांनी फोन खाली ठेवला. कळलं? आणि ती मीटिंग सोडून नंतर एक 15 मिनिटांनी, कारण ते विज्ञान भवनमध्ये होते, मी रफी मार्कला होतो, 15 मिनिटामध्ये माझे पर्सनल सेक्रेटरी मला म्हणतात सर डॉक्टर कलाम इज हिअर. मग ते माझ्याबरोबर बसले आणि मला म्हणाले की अरे संबंध म्हणजे भारत संबंध तुझ्याकडे पाहतो आहे आणि तूच जर रडायला लागलास तर कसं होईल. आणि मग ती कशी बरी होईल म्हणून माझा हात धरून त्याला सांगितलं. आणि त्याच्यानंतर अर्थात ती बरी झाली. कधी भेटलं की मला ते विचारायचे ती कशी आहे म्हणून. आता कल्पना करा, एवढा मोठा माणूस, एवढी मोठी कमिटी, ती मीटिंग सोडून केवळ त्यांनी मला थोडं रडताना ऐकलं, फोनवर उडून येतो. केवढं मोठं मन त्यांचं. ह्याला कंपॅशन म्हणतात. तिसरं म्हणजे त्यांना मुलं, तुम्ही सर्व, तुमच्यावर फार प्रेम होतं त्याचं. कारण त्यांच्यामध्ये तुम्ही भविष्य आणि त्यांना प्रेरणा द्यायला पाहिजे असं त्यांचं एक मत होतं. तर एके दिवशी आम्ही एका कमिटीच्या मीटिंगसाठी बसलो होतो. मला वाटतं गोवा युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर, त्यांचं सिलेक्शन, ते विज्ञान भवनमध्ये आमची मीटिंग होती. ते झाल्यावर मला म्हणाले की मशेलकर तू आणि मी एकत्र जाऊ आणि 1,00,000 तरुण मुलं तुमच्यासारखे एका वर्षामध्ये आपण दोघांनी टार्गेट करूया की जायचं आणि व्याख्यान द्यायचं आपण दोघांना, सगळ्या मुलांना प्रेरित करण्यासाठी वगैरे. तर मी म्हटलं हो आपण करूया. मी त्यावेळी डायरेक्टर जनरल होतो CSRचा. आणि त्यानंतर ते हे झाले, राष्ट्रपती झाले. मग पहिल्या दिवशी मी गुच्छ घेऊन त्यांना भेटायला गेलो होतो. त्यांनी प्रश्न काय मला विचारला असेल, हाऊ मच, हाऊ मेनी. तर मला हाऊ मेनी मी विसरलो होतो तोपर्यंत. ते म्हणाले, त्यांनी काहीतरी एक नंबर सांगितला मला, 2,500 का 5,000 का काहीतरी. आणि त्याने आठवण करून दिली की तू आणि मी आपण ठरवलं होतं ना दोघांनी हे करायचं. मी 5,000 विद्यार्थी आतापर्यंत हे केले, तू किती केलेस. तर मी मान खाली घातली, म्हटलं नाही सर चूक झाली, मी बघतो. आणि त्याच्यानंतर ते कधीही, मी त्यांना कधी भेटलो, ते जर स्टेजवर जरी असले ना, मी तिकडे असलो, हाऊ मेनी म्हणून मला विचारायचे. मला थोडक्यात काय सांगायचं की आपण त्यांना मिसाईल मॅन असं वगैरे काय वेगळं होतं. पण अब्दुल कलामांचा जो हे जे गुण होते, एक चांगला माणूस म्हणून, हे माझ्या मते फार महत्त्वाचे आहे. दॅट्स वाय ही वॉज वन ऑफ द ग्रेटेस्ट प्रेसिडेंट्स इंडिया हॅड. Thank you so much, sir. Next, I request Miss Advita Dalvi, 7th Standard YBIS. Good afternoon, sir. My question to you is, having such a vast experience in the field of science, what do you think was the most incredible part that one can always cherish? In a sense, I couldn't get Repeat. it. What is the? Having such a vast experience of yours in the field of science, what do you think was the most incredible part that one can always cherish? Yeah. I'll tell you. It's a great question. Great question.
You know, I'll tell you, science must work for the poor. That is my desire, as a matter of fact. I remember when President Obama came, there was a dinner that was hosted by our president, and among others, I was also invited. And there was a big queue. Mukesh Ambani, Ratan Tata, this, that, etc. And normally the way you meet the president is that they announce your name and say what you are. So they said, now Raghunath Mashelkar, and then they called me scientist, माझी scientific designation त्यांनी सांगितलं. तर Obama asked me, oh, you are a scientist. What science do you do? Can you imagine? म्हणजे 75-80 वर्ष जे मी काम केलेलं आहे ते त्यांना 2 सेकंदात सांगायला पाहिजे की मी काय सायन्स केलं आहे म्हणून. कल्पना करा, त्याच्यावर तुमचं मोठं लेक्चर पॉलिमर देऊ शकत नाही किंवा मॉडेलिंग केलं, सिम्युलेशन केलं वगैरे काही सांगू शकत नाही. तर मी त्यांना म्हटलं, मिस्टर प्रेसिडेंट, आय डू सायन्स दॅट वर्क्स फॉर द पुअर. ते एवढे खुश झाले की त्यांनी प्रोटोकॉल ब्रेक केला आणि परत माझ्याबरोबर सॉर्ट ऑफ शेक हँड केला. आणि हे फार महत्त्वाचं आहे. आज सकाळच्या सभेत मी सांगितलं ते रिपीट करतो तुम्हाला, म्हणजे सविस्तर तुमच्या लक्षात येईल की आपण काय म्हणतोय. याचं कारण असं आहे की आपण आता इंडिया ॲट 75 सेलिब्रेट करतो, नाही का? पण भारत ॲट 75 काय? 70% खेडेगावात राहतात. 6 व्यक्तीपैकी 1 व्यक्ती शहरातली झुग्गीमध्ये असते, झोपडपट्टीमध्ये असते. 4 व्यक्तीपैकी 1 व्यक्ती दारिद्र्य रेषेच्या खाली आहे. 5 व्यक्तीपैकी 1 व्यक्ती निरक्षर आहे. हा भारत आहे. या भारताचा विचार नको करायला, नाही का? आणि म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कारण ते गरीब आहेत आणि ते गरीब असतानाही त्यांना त्याच सुविधा ज्या श्रीमंतांना मिळतात या कशा देता येईल. तर ही जादू आहे, ही सायन्स अँड टेक्नॉलॉजी करू शकते. कसं बघा, आता मी तुम्हाला आत्ता सांगितलं की टेलिफोन मिळायला 6 वर्ष लागायची आणि तो एवढा महाग असायचा की एखाद्या चाळीमध्ये एखाद्या खोलीत असायचा आणि मग ते सगळे रांग लागायचे तिकडे. आता प्रत्येकाच्या हातात आहे, कळलं? परवा मी NCLला चाललो होतो तर एक बाई झाडू रस्ता साफ करत होती आणि मोबाईलवर होते. हे दृश्य तुम्हाला 20 वर्षापूर्वी दिसलं असतं का? कारण हे सायन्समुळे आज शक्य झालेलं आहे, ज्याला मी ॲक्सेस इक्वॅलिटी डिस्पाईट इन्कम इनइक्वॅलिटी म्हणतो. म्हणजे तुम्ही कितीही गरीब असाल तरी तुम्हाला श्रीमंतांना जे मिळतं ते मिळतं. आणि त्या दृष्टीने माझ्या आईची प्रेरणा आहे ही. कारण माझं काय होतं, मी सकाळी सांगितली स्टोरी, परत रिपीट करायला हरकत नाही, की मी दिल्लीला असताना दर आठवड्यात मी शनिवार रविवार पुण्यात असायचो, कारण प्रयोगशाळेत माझं काम चालू असायचं. आणि जाताना माझ्या खिशात जे पैसे असतील मी तिला देत असे. आणि तिला कधी मी विचारलं नाही की तू त्या पैशाचं काय केलं. आणि ती गेल्यानंतर मग आमची मुलगी श्रुती तिचे ऑर्गनाईज करत होते आणि त्याच्यात तिने पाहिलं तर तिने ते सगळे पैसे तसेच्या तसे ठेवले होते आणि तिथे एक चिठ्ठी ठेवली होती की आपले गरिबीतले दिवस विसरू नकोस, कळलं की नाही? आणि जे गरिबांसाठी विज्ञानाचा वापर करतात, प्रयोग करतात, त्यांना मदत कर. आणि मग मी अंजनी माशेलकर फाउंडेशन केलं आणि आम्ही आता गेली 12 वर्ष अशा मुलांना ज्यांनी गरिबांसाठी काही केलेलं आहे, उत्तम टेक्नॉलॉजी गरिबांसाठी, त्यांना आम्ही अवॉर्ड्स देतो. आता त्याची कल्पना देतो तुला, कारण हे मला जास्तीत जास्त तू प्रश्न विचारला त्याचं सॅटिस्फॅक्शन आहे. तर 2 गोष्टी मी दाखवतो तुम्हाला, सकाळी दाखवल्या परत दाखवतो. आता समजा आपल्याला ECG काढायचं असेल, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, छातीत दुखतं आहे, मग आपल्याला हॉस्पिटलमध्ये जातो आपण, मग असे झोपतो, मग ती नर्स 12 लीड टाकते, कळलं? आणि मग कार्डिओग्राम घेते.
आणि मग अर्ध्या तासाने तुम्हाला कळतं आणि तुम्हाला 1000, 1500 रुपये, 500 रुपये जे काय असतील ते द्यावे लागतात. आता कल्पना करा की हा इलेक्ट्रोकार्डियम काढायचं हे मोठं मशीन आहे, ते आपल्याला खिशात ठेवता आलं तर कसं होईल? तर हे ते मशीन आहे. अंजनी माशेलकर अवॉर्ड त्याला मिळालेला आहे. राहुल रस्तोगी नावाच्या मुलाने ते बनवलेलं आहे आणि आज ते 14 देशांमध्ये विकलं गेलेलं आहे. याला संकेत म्हणतात. कळलं? तर हे कसं त्याचा वापर करायचा? हे 2 सेन्सर्स आहेत, याच्यावर 2 तुमचे अंगठे ठेवायचे 15 सेकंद. मग हा सेन्सर आहे, हे तुमचं हृदय आहे. 15-15-15 सेकंद, 15-15-15 सेकंद. कळलं? 3 मिनटामध्ये जर तुम्ही एक ॲप डाउनलोड केलेलं असलं संकेत म्हणून, तर तो इलेक्ट्रोकार्डियग्राम तुमच्याकडे जातो. ह्याचा अर्थ असा की समजा सावंतवाडीमध्ये कोणीतरी एखादी वृद्ध स्त्री, गरीब ह्याच्यातली, कळलं का, तिला छातीत दुखायला लागलं तर हॉस्पिटल बरेच किलोमीटर आहे, तिला कुठेतरी मोटरसायकल किंवा जीपवर काढून तिकडे न्यावं लागेल. त्याची काही आवश्यकता नाही. तिने फक्त हे करायचं आणि तो मग कोणाच्याही मोबाईलवर, म्हणजे कुठल्याही एक्सपर्टमध्ये, केवळ सावंतवाडीमधला नव्हे तर पुण्यामधला, मुंबईमधला कुठलाही एक्सपर्ट त्याच्याकडे जाऊ शकतो. खर्च किती? 5 रुपये. 500 रुपये नव्हे, फक्त 5 रुपये. कळलं का? आणि ह्याने आता जवळजवळ 30 लाख स्कॅन्स 14 देशांमध्ये याचे झालेले आहेत. दिस इज मेकिंग सायन्स वर्क फॉर द पुअर, जे मी ओबामांना म्हटलं होतं, जे माझ्या आईने मला म्हटलं की मेक सायन्स वर्क फॉर द पुअर. तर हे जे आहे असं सायन्स मी जेव्हा पाहतो, कळलं की नाही, तेव्हा मी म्हणतो की इट इज वर्थ बिकमिंग अ सायन्स. दुसरी गोष्ट सांगतो, एखाद्या माळेसारखं दिसतं ना, दिस इज IoT सेन्सर बेस्ड सिस्टम. कळलं की नाही? आणि ती ह्याच्यात घालायची, हातात घालायची. जेव्हा गरोदर स्त्री असते एखादी गावामध्ये, तर तिला शहरामध्ये जावं लागतं टेस्ट करायला दर महिन्याला किंवा ह्याला त्याला वगैरे. तर सेंथिल म्हणून होता, त्याची बहीण अशीच एक 10 किलोमीटर जायची. तर म्हणाला का जायची आवश्यकता आहे? तो गुगलबरोबर काम करत होता आणि त्यांनी ते सोडलं आणि ही सिस्टम डेव्हलप केली. आता ही तुम्ही घातलीत, कळलं की नाही, की तुमचे 7 पॅरामीटर्स ॲक्युरेटली तुम्हाला हे करतात, मेजर करतात. क्लाउडमध्ये डेटा स्टोअर होतो आणि रिमोटली तुम्ही मॉनिटर करू शकता. ह्याचा अर्थ असा झाला की तुम्हाला बसमध्ये बसून एवढे किलोमीटर जायची काही आवश्यकता नाही. बसल्या बसल्या तुम्हाला हे होतं. आणि ह्याच्यामध्ये मॉनिटरिंगमध्ये न्यूट्रिशनसुद्धा तुमचं मॉनिटर होतं. कारण बऱ्याच वेळा आपण पाहिलं असेल खेडेगावामध्ये व्यवस्थित न्यूट्रिशन नसल्यामुळे मुलांची जी तान्ही बाळं जन्माला येतात त्यांची पुढे वाढ होत नाही. आज जवळजवळ म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये तर प्रत्येक खेडेगावात त्यांनी हे आता कंपल्सरी केलेलं आहे आणि हे प्रॉडक्ट आज सगळे जगात चाललेलं आहे. आणि एक हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यू म्हणून जगातलं सगळ्यात मोठं मॅगझिन आहे, त्याच्यावर ह्याची केस स्टडी आलेली आहे, भारतात केलेलं आहे ह्याच्यावर. पण हे ज्ञान आणि तंत्रज्ञान ह्याच्यामुळे किती गरोदर स्त्रियांचं हे वाढू शकेल तुम्ही कल्पना करा. त्याचप्रमाणे अनेक असे ब्रेक थ्रू आम्ही दिलेले आहेत. आता उदाहरणार्थ आपल्या छातीत दुखायला लागलं किंवा खोकला यायला लागला तर काय आहे, तर आपण डॉक्टरकडे जातो, मग तो एक्सरे काढतो, मग हे करतो ते करतो. काही आवश्यकता नाही. एक आपला मोबाईल फोन आहे, कळलं का, त्याच्यामध्ये खोकायचं, दॅट्स इट. कळलं ना? खर्च किती बघा आता कमी. स्पायरोमीटर नावाची एक डिव्हाइस असते छाती तपासायला, त्याला 1.5 लाख रुपये लागतात. इथे काहीच नाही, कारण मोबाईल तुमच्याकडे आहे. स्पायरोमीटरची टेस्ट 90 मिनटं चालते आणि टेक्निशियन्स लागतात. याला काहीच नाही, खोका आणि कळतं. स्पायरोमीटरच्या टेस्टला 1500 रुपये लागतात, याला 1 रुपयासुद्धा नाही. आणि हे जगभर चाललेलं आहे आता, कळलं का. त्याच्यानंतर आपण हिमोग्लोबिन, स्त्रिया आपण पाहतोय ॲनिमियामुळे बऱ्याच त्या स्त्रिया जातात बघा. त्याचं कारण काय? कारण त्यांचं हिमोग्लोबिन कमी झालं हे कळत नाही. का कळत नाहीत? कारण ते रक्त देत नाहीत. का रक्त देत नाहीत? कारण ते काहीतरी प्रेशस आहे असं त्यांना वाटतं. काही हरकत नाही. आमचे मिश्किन इंगावले म्हणून आहेत, त्यांनी काय केलं आहे, आधी एक डिव्हाइस केली की टच HB, म्हणजे नुसतं बोट लावा
आणि मग ते मोठी टेक्नॉलॉजी वापरतात, फोटोप्लिथस्मोग्राफी, स्पेक्ट्रोफोटोमेट्री, ॲडव्हान्स सॉफ्टवेअर, फोटो स्कॅटरिंग, आणि 5 रुपयामध्ये तुम्हाला कळतं हिमोग्लोबिन काय, इन्स्टंटली. टोचायला नको, रक्त काढायला नको, कुठल्या लॅबला पाठवायला नको, काय नाही. आणि त्याच्यानंतर मग त्याने त्याच्यावरून उत्तम केलं की एक कॅमेरा डेव्हलप केला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही नुसतं पहा, कळलं की नाही, आणि तुम्हाला हिमोग्लोबिन कळतं. ज्याला ते कंजक्टिव्हा पिक्चर बाय रिफ्लेक्टर्स फोटोमेट्री अशी ती टेक्नॉलॉजी आहे, ती वापरली आहे. आता तुम्ही कल्पना करा, ही भारतातली मुलं आपली कशा डेव्हलपमेंट त्यांनी केलेलं आहे. ब्रेस्ट कॅन्सर $1, मॅमोग्राफीची वगैरे काही आवश्यकता नाही, एक मशीन असं आहे, तुम्हाला ते हे करतं. आणि ते लाखो स्त्रियांवर आज 20 देशांमध्ये ते काम चाललेलं आहे, पण हे सगळं काम इथे भारतात झालं आहे. तर हे मी जे पाहतो ना की गरिबांसाठी सुद्धा सर्वोत्तम टेक्नॉलॉजी डेव्हलप होऊन त्यातनं आयुष्य वाचतात, कळलं का, त्याने मला समाधान वाटतं. आता उदाहरणार्थ कोविड आला. कोविडमध्ये काय झालं होतं, जून 2020मध्ये जेव्हा अगदी कहर झाला होता तेव्हा आपण काय पाहिलं की ICU सगळे भरलेले होते आणि त्यामुळे ॲम्ब्युलन्समध्ये लोक जायची. तर आमचं एक हे होते, त्यांनी एक IoT सेन्सर बेस्ड सिस्टम डेव्हलप केली, जसं फोल्डेबल एवढी होती, ती तुम्ही बेडच्या खाली ठेवा की तुमचे 7 पॅरामीटर्स आणि ऑक्सिजन मेजर केला जातो. ह्याचा अर्थ असा की एखादं बेड आपलं जे आहे त्याचा स्टँडअप ICU आपण करू शकतो 5 मिनिटामध्ये, आणि काही खर्च नाही ह्याच्यामध्ये बघितलं, आणि किती आयुष्य त्याच्यामुळे वाचले. आणि त्याच्यात त्यांनी काय केलं की तुमच्या मेजरमेंट्स कंटिन्युअसली होत असतात. आता उदाहरणार्थ मला स्वतः कोविड झाला होता आणि मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. दर 4 तासांनी ती नर्स यायची, मला उठवायची, मग ते ब्लड घ्यायचे, मग हे घ्यायचं ते घ्यायचं वगैरे. इथे काहीच नाही, हे तुमच्या ब्रेडखाली त्यांनी स्लिप केलेलं आहे आणि तुमचं कंटिन्युअस मॉनिटरिंग होतं आहे. तुमच्या लक्षात आलं का. आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरला. तर त्यामुळे एखादा पेशंट सिरियस होत असेल तर त्याचा लगेच अलर्ट त्या डॉक्टरकडे जायचा. आता उदाहरणार्थ सकाळी आपण हॉस्पिटलमध्ये असतो त्यावेळी राऊंड घेतात बघा, बेड नंबर 1 ते बेड नंबर 40 रांगेने जातात. ते नाही, ते बरोबर सांगणार बेड नंबर 17 आणि 13 कचऱ्यात आहेत, आणि मग त्यांना लगेच. आणि अशी किती आयुष्य आपण वाचवलेली. ह्या सगळ्या तुम्हाला मला फार सांगायला आनंद वाटतो. आज ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी जगात गेलेल्या आहेत. जसं आपले पंतप्रधान म्हणतात, मेक इन इंडिया फॉर द वर्ल्ड, कळलं की नाही, कॉपी करू नका, इतरांचं स्वतःचं करा. ह्या अशा जेव्हा टेक्नॉलॉजी आपण करतो आणि व्हेन सायन्स वर्क्स फॉर द पुअर, त्यावेळी मला बरं वाटतं. तुझ्या प्रश्नाचं हे उत्तर आहे. थँक्यू सर. Thank you so much, sir. Next, I request Master Prathamesh Kanvinde, 6th Standard YBIS. Good afternoon, sir. It's great to have you here. My question is that according to the quantum entanglement theory, 2 entangled particles affect each other irrespective of their distance. So can we develop a machine that could transmit each other's thoughts irrespective of the Can you distance? explain what the question? Okay, sir. Sir, his माझं काय question, होतं, थोडा इको असल्यामुळे question आणि is, मला कानाने थोडं कमी ऐकू येतं, सो सॉरी. या according to the quantum entanglement theory, 2 entangled particles affect each other irrespective of the distance. So can we develop a technology that can transmit human thoughts in their minds to each other? Yes, I told you, no, when I don't know an answer, I will say I don't know. I don't know the answer for this. But I'll take your answer and talk to an expert and send you the answer. Okay? Thank you. Thank you, sir. Next question, Master Shaunak Nar, 10th Standard YBIS. Good afternoon. This is an honor to speak with you. Ask you this question. What inspired you to coin the term Gandhian engineering and to promote the concept of more from less and for more? Yes, that's a question I could hear clearly, by the way. Gandhian engineering. Very good. I'll tell you the story behind it. See, what happened was that in 2008, 15 years ago, I was honored by the Australian Academy with fellowship.
And I was the first Indian to get it. So I said, there are 100 people who are better than me and they have chosen me. That means they don't know India enough. So I said, I must tell them something which is typically Indian. And they had invited me to Canberra to give a talk. And then the minister was going to honor me. So there, the title of my talk was Gandhian Engineering, Getting More from Less for More. Now they were all puzzled. They had heard about computer engineering, civil engineering, mechanical engineering, all sorts of engineering, but not Gandhian engineering. So I explained to them. Gandhiji had two tenets. What were they? The first was, there is enough for everyone's need, but not for everyone's greed. Okay? So what he meant was, when there are resources which are consumables, use them carefully and get more from less. By using less and less, get more. And for more and more people, not only the current generation, but the future generation. He had also said that the fruits of science must reach the poorest of the poor. That means do science which reaches more and more people, like what I've been talking about. So it became more from less for more. Then what happened was, C.K. Prahlad, who is a great author, and I wrote a paper in Harvard Business Review. And it became the top 10 must-read papers because the title was More from Less for More. Now what was special about More from Less for More? Getting more from more, no problem. You have this iPhone, another superior iPhone will come, twice the price. Okay, the rich will buy it. Another iPhone will come, which will be 4 times more price. Rich will buy. So getting more from more is no problem. Getting less from less, no problem. For poor, do some jugaad and something works out. But getting more from less is difficult. So getting more from less for more and more people became the dictum. And then it became very popular. I remember I spoke in World Bank in Washington, I spoke in Asian Development Bank in Manila, I spoke in Brussels. So I was invited to speak in more than 30, 35 sort of countries around the world on this. Because what is happening is that you have a challenge with climate. Okay, so we must preserve our resources, create less and less carbon footprint, actually. Inequalities are increasing. Rich are becoming richer and poor are becoming poorer. So when that happens, there will be social disharmony. Okay? What is the way you can avoid it? By using Gandhian engineering, where the poor also have the same benefit. Like for ECG, a poor person doesn't have to pay 1,000 rupees, 5 rupees, isn't it? This is an example of Gandhian engineering. This is an example of Gandhian engineering. So, how do you do that? And then we said, businesses, how do they apply Gandhian engineering? What do businesses do? They make a lot of money. And they said, oh my God, what I have done for the poor. Right? Like Bill Gates made a lot of money. And then he said, oh, I must do something for the poor. And he created Bill and Melinda Gates Foundation. Right? That is doing well and doing good. Doing well by making a lot of money and doing good for the people. But there is an and there. But can you think of doing well by doing good? That means doing good itself is a business. ह्याचा अर्थ जर तुम्ही ह्याच्यावर बिझनेस केलात, तुम्ही श्रीमंत पण होऊ शकता आणि गरिबांची पण मदत करू शकता. हे जर केलं कळलं तर गरिबांची पण मदत करू शकता आणि चांगला बिझनेस पण करू शकता. तर हे जे प्रिन्सिपल आहे हे आता सगळीकडे पसरलेलं आहे, ज्याला आपण कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी असं म्हणतो. तर त्यामुळे हे गांधीयन इंजिनिअरिंगचं जे बेसिक प्रिन्सिपल होतं, जे मी आणि सी के प्रसादने पुढे नेलं, हे संबंध आता
जगात पसरलेला आहे. त्याच्यामधला दुसरा भाग आहे, अंजनी माशेलकर जी अवॉर्ड दिली गेली त्यातलं एक अवॉर्ड तुम्हाला मी सांगतो. आता ऑल ऑफ यू वुड बी इंटरेस्टेड इन रोबोटिक्स फॉर एक्झाम्पल, ओके, अँड यू लाईक टू डेव्हलप इंडस्ट्रियल रोबोट, sell them, make a lot of money. But you know, one of the awards that we gave in 2019 was to what? 4 undergraduate college engineering, Kerala engineering colleges boys did. What did they do? You know, manual scavenging, गटारं साफ करणारी, ते गरीब आतमध्ये जातात, त्यांना ते स्मेल हे होत नाही, दारू प्यायला लागतात, 30-32 वर्षात जातात, कळे की त्या टॉक्सिक फ्युम्समध्ये. तर त्या मुलांनी विचारलं की मॅन होल इज अ बॅड आयडिया. वाय द मॅन शुड गो इन टू द होल? इट शुड बी मशीन विच शुड गो इन टू द होल. लक्षात आलं तुमच्या? आणि त्यांनी बँडिकूट नावाची एक कंपनी, त्याचा एक रोबॉट बनवला. तर जसा माणूस आत जाऊन सगळं साफ करतो तसं ते मशीन आत जाऊन साफ करतं, कळलं की नाही, आणि माणसापेक्षाही चांगलं काम करतं. आता आपण मोठा प्रश्न विचारणार की अरे जर तुम्ही त्याचं कामच काढून घातलं तर तो पोट कसं भरणार त्याच्या फॅमिलीचं? जॉब गेला ना मशीनमुळे. तर त्यांनी काय केलं की रोबो ऑपरेशन जे आहे त्या मॅन्युअल स्कॅव्हेंजर्सना ते शिकवलं, रोबो ऑपरेटर्स. आता कल्पना करा केवढा फरक. सपोजिंग एखादा मॅन्युअल स्कॅव्हेंजर आहे आणि त्याच्या मुलांना शाळेमध्ये विचारलं असतं, अरे तुझे वडील काय करतात? त्याने मान खाली घातली असती, म्हटलं असतं मॅन्युअल स्कॅव्हेंजर आहे म्हणून. आता ते मान वर करतील आणि म्हणतील ते रोबो ऑपरेटर आहेत. हे सोशल ट्रान्सफॉर्मेशन आहे, हे गांधीयन इंजिनिअरिंग आहे. लक्षात आलं का? तर तुम्ही जेव्हा सर्व ही नवीन तंत्रज्ञान तुम्ही शिकता, आता मशीन लर्निंग आलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं आहे, बिग डेटा ॲनालिटिक्स आलं आहे, ब्लॉकचेन आलं आहे, कळलं की नाही, व्हर्च्युअल रियालिटी वगैरे वगैरे, ह्याच्यावर जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा हा विचार करायला पाहिजे की these advanced technology, these exponential technologies, how can we use it for the poor? जसं मी म्हटलं, इथे AI वापरलं जातं, इथे AI वापरलं जातं प्रत्येक ठिकाणी. जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्यामध्ये जे काम आपण केलेलं आहे, IoT सेन्सर बेस्ड सिस्टम जे आपण खाली टाकतो त्याच्यात AI वापरलं जातं आणि पेशंट जे सिरियस होतात त्याचा लगेच अलर्ट मिळतो. तर ही जी नवीन प्रत्येक टेक्नॉलॉजी आहे ही चांगल्या कामासाठी वापरता येते. तर गांधीयन इंजिनिअरिंगचं हेच प्रिन्सिपल आहे, गेट मोर फ्रॉम लेस. याचा अर्थ यूज द बेस्ट टेक्नॉलॉजी, कमीत कमी खर्चामध्ये वापरा आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा व्हा. मोर फ्रॉम लेस फॉर मोर, दॅट इज गांधीयन इंजिनिअरिंग. आणि त्याच्यावर आता भारतात बरं का स्पर्धा चालू आहेत. म्हणजे काही असे हे आहेत की दरवर्षी ते गांधीयन इंजिनिअरिंगची कॉम्पिटिशन लावतात. गांधीयन इंजिनिअरिंगमध्ये आता कोर्समध्ये गेलेलं आहे बरं का. गांधीयन इंजिनिअरिंग हे आता कोर्समध्ये शिकवलं जातं. मी तुम्हाला त्याच्यावर काही कल्पना पाठवीन, कारण आपला हा जो इंजिनिअरिंगचा कोर्स आहे त्याच्यामध्ये आपल्याला गांधींची काही प्रिन्सिपल्स त्याच्यामध्ये टाकता येतील का हा विचार करायला पाहिजे. कारण शेवटी मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक भारतीयाच्या तोंडावर हास्य असलं पाहिजे. आज गरिबांच्या तोंडावर हास्य नाही आहे, नाही का? आणि ही सुद्धा आपली सर्वांची जबाबदारी आहे. गांधीयन इंजिनिअरिंग हा त्यातला एक मार्ग आहे. हा भाग झाला. Thank you, sir. Sir, today we have students from Bhai Sahib Sawant Ayurvedic Mahavidyalaya Sawantwadi and they are eager to ask you their question. So at first I request Ms. Shweta Shukla from Bhai Sahib Sawant Ayurvedic College. Please ask your question. Good afternoon, sir. Good afternoon, everybody. My question to you is, sir, your interest in traditional medicine is well known. During your fight for the patent of turmeric, which texts or which sources of information did you refer?
Sorry, say it again. Sir, your interest about traditional medicine is very well known. During your fight for the patent of turmeric, what were the text Samhita you referred? Okay, all right. I'll tell you the full turmeric story, and it's very interesting. Come, sit down, sit down. Yeah. You know, wound healing properties of turmeric is a traditional knowledge. Your mothers knew it, your mother's mother knew it, everybody knew it, basically. But the rest of the world didn't used to recognize traditional knowledge as knowledge. Okay? And then what I found was that when I was reading Times of India, there was this news item that the wound healing properties of turmeric have been patented. By whom? By US. I said, come on. When do you take a patent? When you have discovered something new. How can they take a patent on something which is common knowledge in India? So I decided to fight it. As simple as that. And then there is this World Intellectual Property Organization, of which I was the chairman, standing committee. 176 nations, and I was chairing that. And I said, you can't say knowledge generated in Harvard, Caltech, Princeton is knowledge, and knowledge generated by my predecessors, by my ancestors, in laboratories of life cannot be knowledge. And we forced that, and that changed the international pattern classification. And for the first time in the world, traditional knowledge was recognized as a knowledge. And no wrong patents on that would be given. And of course, there was a challenge because when I went to US Patent Office, and I said it's not only one wrong turmeric patent, there are 100. And I took sample where they had given a patent thinking that it is new. And I showed by translation of a Sanskrit shloka that this was discovered by my ancestors long time ago. What is new to you is something has been discovered like that. And then they took me to the way they do search, turmeric, wound healing powder, and see what is coming on the screen. Nothing comes on the screen. तुमचं ज्ञान हे तुमच्या डोक्यात आहे किंवा पोत्यात आहे. तुमच्या डोक्यात काय आम्हाला माहिती नाही, तुमच्या पोत्यात काय आम्हाला माहिती नाही. आणि मग फॉर द फर्स्ट टाइम ट्रॅडिशनल नॉलेज डिजिटल लायब्ररी आली 3 कोटी पानाची. आणि त्याच्यामध्ये आपलं सगळं हे कॅप्चर झालेलं आहे आणि आता कंपल्सरी केलं आहे त्यांना की त्यांनी ते पाहायला पाहिजे. त्यामुळे आता चुकीची पॅटर्न देणं बंद झालं. कळलं की नाही ह्याच्यामध्ये त्याचा मोठा परिणाम झाला. आता हा सगळा जो एव्हिडन्स आहे आम्ही कुठून काढला, तर हे सगळं आपलं याचं ज्ञान होतं. संस्कृत श्लोकांमध्ये होतं, इतर लँग्वेजेसमध्ये होतं, इंडियन मेडिकल जर्नल्समध्ये होतं. कळलं की नाही. तो सगळा आम्ही पुरावा दिला. पण त्यातला महत्त्वाचा भाग असा की US पॅटंट ऑफिसने जरी आम्ही जुने संस्कृत श्लोक दिले तर ते त्यांना म्हणता आलं असतं की नाही की आम्हाला हे मान्य नाही आहे, पण ते त्यांनी मान्य केलं. आणि माझ्यामध्ये हे मोठं परिवर्तन होतं. कळलं की नाही. कारण आपण पुराणातले श्लोक जरी असला, कळलं की नाही, तर ते नॉलेज आहे असं मान्य करणं म्हणजे हा प्रचंड त्याच्यामधला महत्त्वाचा भाग होता. तो झाला. त्यातलं मला एक सांगावं असं वाटतं की आपलं हे पारंपरिक ज्ञान जे आहे ना, हे म्हणजे मोठं ज्ञानभंडार आहे. ह्याचा आपण वापर करत नाही. कळलं. आणि म्हणून मी CSRचा डायरेक्टर जनरल असताना वी क्रिएटेड व्हॉट इज कॉल्ड एज अ गोल्डन ट्रायंगल. गोल्डन ट्रायंगल याचा अर्थ असा की ट्रॅडिशनल नॉलेज, मॉडर्न मेडिसिन आणि मॉडर्न सायन्स यांना एकत्र आणायचं. मॉडर्न सायन्स अँड मॉडर्न मेडिसिन दे आर ऑलवेज टुगेदर. जसं एक्सरे क्रिस्टोग्राफीमुळे DNAचं स्ट्रक्चर झालं आणि DNAचं स्ट्रक्चर झाल्यामुळे जीन थेरपी आली, मॉडर्न सायन्स. पण तसं आपलं ह्याचं नव्हतं. कळलं का. कारण वैद्य डॉक्टरांशी भांडायचे, डॉक्टर वैद्यांशी भांडायचे. मी सगळ्यांना ते एकत्र केलं. मी स्वतः आर्यवैद्यशाळेत गेलो, मला अजून आठवतं. आणि त्यावेळी डॉक्टर वारियर म्हणून होते, मी त्यांच्याशी हे केलं. आणि त्यावेळी मला अजून आठवतात डॉक्टर वालियाथन म्हणाले की 2 एन्शंट रिव्हर्स आर मीटिंग हिअर. टू रिव्हर्स आर मीटिंग हिअर. वन इज एन्शंट रिव्हर ऑफ विजडम अँड द अदर इज मॉडर्न सायन्स, म्हणजे आमची CSR.
फक्त प्रश्न असा होता की इतकी वर्ष का लागली एकत्र यायला, पण आणलं आम्ही आणि त्याचा प्रचंड फायदा झाला. कळलं की नाही. आय एम टेकिंग ॲडव्हान्टेज ऑफ युअर क्वेश्चन टू से. आता उदाहरणार्थ माझी एक लॅबॉरेटरी आहे, रिजनल रिसर्च लॅबॉरेटरीज. त्याचं नाव मी बदललं. त्याचं नाव इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इंटिग्रेटिव्ह मेडिसिन. म्हणजे आयुर्वेदा पण त्याच्यात आलं आणि मॉडर्न पण आलं. कळलं का. आता त्या लॅबॉरेटरीने काय केलं तुम्हाला सांगतो. उदाहरणार्थ आपण पाहिलं आयुर्वेदामध्ये त्रिकुट म्हणून असतं आणि त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर ऑलवेज. ती का असते, तर आमच्या सायंटिस्टने शोधून काढलं की त्याच्यामध्ये आपल्या इन ब्लॅक पेपर देर इज अ केमिकल कॉल्ड पायपेरिन. कळलं. ते पायपेरिन काय करतं की आपण एखादा ड्रग घेतला की ती ब्लड स्ट्रीममध्ये किती जातो हे महत्त्वाचं असतं. बाकी कुठे ॲब्सॉर्ब होतं त्याचा काही उपयोग होत नाही, थेराप्युटिक उपयोग. त्याला बायो अवेलेबिलिटी असं म्हणतात. तर ते पायपेरिन बायो अवेलेबिलिटी वाढवायचं. कळलं का. मग आम्ही काय केलं, ट्युबरक्युलोसिसचे ड्रग होते त्याच्यामध्ये ते मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर काय झालं, एकतर 4 टॅबलेट घ्यायच्याऐवजी 2 टॅबलेटनी काम होतं, कारण बायो अवेलेबिलिटी वापरले. खर्च कमी, टॉक्सिसिटी कमी, सगळा फायदा आला. आणि त्याचा आम्ही प्रॉपर टेस्ट करून नाव रिसोरिन या नावाने ते कॅडिला ही कंपनी ते विकते आता, आणि त्याचा जनमानसाला फायदा झाला आहे. पण हे कशामुळे झालं, ह्याचं कारण म्हणजे आपलं जे एन्शंट विजडम होतं त्यातनं हे जे ज्ञान आलं होतं आणि मॉडर्न सायन्स यांना आपण एकत्र करून काहीतरी नवीन केलं. तर हे ज्ञानाचं जे भंडार आम्ही केलेलं आहे, ट्रॅडिशनल नॉलेज डिजिटल लायब्ररी, टर्मरिक पॅटर्नचा हा एक मोठा फायदा आहे. त्याच्यानंतर अशी प्रचंड दारं उघडली. बऱ्याच वेळा आपली ॲक्शन असते कुठेतरी छोटी, कळलं का, आणि त्याचे परिणाम होतात फार मोठे. तसे याचे परिणाम झालेले आहेत. धन्यवाद. थँक्यू सर. यानंतर मिस्टर जतीन टेकावडे एम फार्म फायनल इयर यांनी प्रश्न विचारला आहे. सर, प्रश्न असा आहे की तुम्ही अलीकडे असेही म्हटले होते की 2020 हे महामारीचे वर्ष नव्हते तर ते भारतीय विज्ञानाचे वर्ष होते. सर, याबद्दल काय सांगाल. नाही, मला कळलं नाही अजून नाही. सर, तुम्ही अलीकडे असेही म्हटले होते की 2020 हे बाजूला ठेवा, बोला, सरळ बोला. 2020 हे महामारीचे वर्ष नव्हते तर ते भारतीय विज्ञानाचे वर्ष होते. याबद्दल काय सांगाल. आता ऐकू आलं मला. सॉरी, माझा थोडा ऐकण्यात प्रॉब्लेम आहे. मी असं म्हटलं आहे, बरोबर आहे. त्याचं कारण असं की ज्यावेळी कोविड-19 पॅन्डेमिक आलं तर त्यावेळी आपण पाहिलं असेल की हा जो व्हायरस होता, हा व्हायरस काय हे आपल्याला माहिती नव्हतं. त्याचं कॅरेक्टरायझेशन नव्हतं, त्याचं सिक्वेन्सिंग झालेलं नव्हतं, त्याचं काही झालेलं नव्हतं. त्याच्यानंतर डायग्नॉस्टिक्स ते नव्हतं आपल्याकडे. मला आठवतं आपण चीनमधनं डायग्नॉस्टिक किट्स आणायचं, आणि आपल्याला हेही आठवत असेल की जवळजवळ काहीतरी 1 मिलियन 10 लाख किट्स परत करावी लागले. म्हणजे आपण भीक मागत होतो त्यांच्याकडे त्या किट्ससाठी. कळलं की नाही. आपल्याकडे व्हॅक्सिन नव्हतं, आपल्याकडे थेराप्युटिक्स नव्हते. अशा परिस्थितीमध्ये आपल्या शास्त्रज्ञांनी काही आठवड्यात काही महिन्यात हे सगळं निर्माण केलं. उदाहरण देतो तुम्हाला. उदाहरणार्थ डायग्नॉस्टिक्स. आपल्याला आठवत असेल पुण्यामधल्या एका लॅबॉरेटरीमध्ये माय लॅब म्हणून आहे, कळलं का, डायग्नॉस्टिक फर्स्ट किट PCR तयार झालं काही आठवड्यामध्ये. कळलं का. त्या स्त्रीशी पण मी भेटलो होतो जी चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर होती. ती गरोदर होती आणि तिने हॉस्पिटलमध्ये जायचं 1 दिवस डिले केला रेकॉर्ड फाईल करायला. म्हणजे कसं काम केलं त्यावेळी बघा. आणि आपले स्वतःची किट झाली. त्याच्यानंतर आमची इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इंटिग्रेटिव्ह बायोलॉजी म्हणून लॅब आहे, कळलं का. तर त्यांनी CRISPR-Cas9 नावाची एक टेक्नॉलॉजी असते, कळलं का. कारण PCR तुम्हाला हे दिल्यानंतर, सॅम्पल दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी कळतं. का बरं, 1 तासात का कळू नये म्हणून त्याने ती CRISPR-Cas9 टेक्नॉलॉजी डेव्हलप करून टाटाच बरोबर त्यांनी ते हे डेव्हलप केलं. म्हणजे डायग्नॉस्टिक्स आपण तयार केली आणि डायग्नॉस्टिक्स आपण एक्सपोर्ट करायला लागलो. म्हणजे जे चीनकडनं भीक मागत होतो ती स्वतःची करून आणि जगाच्या पुढे जाऊन करून आपण एक्सपोर्ट करायला लागलो. पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट PPEs सगळे एक्सपोर्ट करत होतो.
एका वर्षामध्ये आपण इम्पोर्ट करत होतो, आपण एका वर्षामध्ये एक्सपोर्ट करायला लागलो. वॅक्सिन, एक तर कोवॅक्सिन किंवा कोविशिल्ड. कोविशिल्ड काय होतं? कोविशिल्ड ही आपली टेक्नॉलॉजी नव्हे, कळलं की नाही, ती बाहेरची होती. आणि ती आपल्या पुण्यामधली जी संस्था आहे, कळलं की नाही, त्यांनी स्वतः ते हे केली, बरोबर, सायरस पुनावालांची. पण आपलं स्वतःचं वॅक्सिन कोवॅक्सिन हे कृष्णा एलाने केलं, कळलं का. आणि 30% जवळजवळ आपण म्हणतो ना, काहीतरी किती 100-150 कोटी जवळजवळ आपण हे दिले, डोसेस दिले, त्यातले 1/3 ह्यांनी दिलेले आहेत. आणि हेच वॅक्सिन आपण इतर देशांना एक्सपोर्ट करायला लागलो, म्हणजे फ्रॉम इम्पोर्ट टू एक्सपोर्ट. थेराप्युटिक्स त्यावेळी ज्या हे होत्या, मला आठवतं आमची इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी आहे हैदराबादमध्ये, कळलं का, त्यांनी 4 आठवड्यामध्ये नवीन केमिस्ट्री डेव्हलप केली आणि सिप्लाने मॅन्युफॅक्चर करून आपण ते सगळीकडे एक्सपोर्ट करायला लागलो. ह्याचा अर्थ असा की जेव्हा कोविड आलं, आपल्याला काही माहिती नव्हतं, आपल्याकडे काही नव्हतं, आपण सगळे इतर देशावर अवलंबून होतो. आणि 6 ते 12 महिन्यामध्ये आपण आपल्या लोकांनाच नव्हे तर इतर देशांना सुद्धा ते देत होतो. म्हणून मी म्हणतो की 2020 वॉज नॉट जस्ट इयर ऑफ कोविड, इयर ऑफ पॅन्डेमिक, इट वॉज इयर ऑफ इंडियन सायन्स. आणि याचं कारण असं की आपण सायन्समध्ये जेवढी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आतापर्यंत, हे लक्षात ठेवा, कळलं की नाही. कारण बऱ्याच वेळा असा भ्रम आहे की सगळं 2014 नंतर झालं, तसं नाही आहे, कळलं का. हे याच्यामधली जी इन्व्हेस्टमेंट आहे ही स्वातंत्र्यानंतर झालेली आहे आणि त्याच्यामधनं आपण पुढे गेलेलो आहे. हा त्यातला फार महत्त्वाचा भाग आहे, कळलं ना. आणि ही इन्व्हेस्टमेंट अशीच सतत व्हायला पाहिजे. तेच माझं थोडंसं दुःख आहे, जेवढी इन्व्हेस्टमेंट व्हायला पाहिजे तेवढी होत नाही आहे. कारण असं आहे की आपण 0.68% ऑफ GDP अशी इन्व्हेस्टमेंट फिगर होती आपली. आणि दरवेळी नवीन पंतप्रधानांनी सांगितलं आहे की ते आपण 2% नेऊ, पण ते झालेलं नाही आहे. माझे स्वतःचे अनुभव सांगतो मी तुम्हाला. मी सायन्स ॲडव्हायझरी कमिटी टू द प्राईम मिनिस्टर त्याचा मेंबर जवळजवळ 30 वर्ष आहे, राजीव गांधींपासून. मला आठवतं 1989 आमची शेवटची बैठक राजीव गांधीबरोबर झाली रेसकोर्स रोडला. आणि त्यावेळी ते म्हणाले की वी शुड रेज आवर इन्व्हेस्टमेंट फ्रॉम 0.68% to 2%. आणि त्यावेळी TN सेशन बाजूला बसले होते, कॅबिनेट सेक्रेटरी. ते यांना म्हणाले, ते माहिती आहेत ना कसं बोलायचे वगैरे, सर वी हॅव नो मनी. तर राजीव गांधी त्यांना म्हणाले, सायन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट, विदाउट सायन्स इंडिया कॅनॉट डेव्हलप. सेशनजी विल टेक 2% अवे फॉर सायन्स अँड द रेस्ट कॅन गो फॉर नॅशनल डेव्हलपमेंट. हे झालं 1991 त्यांचं 2000ला मी इंडियन सायन्स काँग्रेसचा अध्यक्ष होतो पुण्यामध्ये. आपण होतात त्या सभेमध्ये, न्यू पंचशील फॉर द न्यू मिलेनियम वगैरे आपण बोललो. आणि त्यावेळी अटलजींनी त्यांच्या भाषणात म्हटलं की आपण इन्व्हेस्टमेंट 2%ला रेज करू. म्हणजे हा BJP आणि काँग्रेसचा भाग नाही, काँग्रेसने पण ते म्हटलंय, BJPने ते म्हटलंय, त्यात काही हे नाही झालं नाही काही. 2011 डॉक्टर मनमोहन सिंग, मला अजून आठवतं ती हे सायन्स काँग्रेस 2% म्हणाले, काही झालं नाही. नंतर आपले नरेंद्रभाई मोदी आदरणीय पंतप्रधान, त्यांनीसुद्धा 2015ला सिन्सिअरली सांगितलं त्यांनी की आपण करायला पाहिजे 2%, अजून झालेलं नाही आहे. हे का? काँग्रेस आणि BJPचा इथे संबंध नाही आहे, सगळ्यांना हे करायचं आहे, पण हे झालेलं का नाही. आता चीनचं बघा तुम्ही, चीनचं 0.68% होतं आपण जेव्हा 0.68% होतं, आज त्याचं 2.3% आहे, म्हणजे 3 पटीने ॲज अ पर्सेंटेज ऑफ GDP. पण ते 5 पटीने श्रीमंत आहेत जास्त. ह्याचा अर्थ त्यांची इन्व्हेस्टमेंट 15 पटीने जास्त आहे. तुमच्या लक्षात आलं का? चीन पुढे गेला म्हणतो, त्याचं कारण म्हणजे ही सायन्सची इन्व्हेस्टमेंट आहे, ती माझ्या मते व्हायला पाहिजे. म्हणून जेव्हा आपण म्हणतो की कोविड आलं
आणि दॅट वॉज द इयर ऑफ इंडियन सायन्स. पुन्हा जरी काही संकट आलं तरी शेवटी सायन्सच आपल्याला वाचवणार आहे आणि सायन्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलं नाही तर आपण वाचणार नाही. अगदी स्पष्ट शब्दात मला सांगावं असं वाटतं. धन्यवाद. थँक्यू सर. सर, नेक्स्ट क्वेश्चन इज फ्रॉम सार्थक कामेटकर, फायनल इयर B.Com. Question is, as the former DG of CSIR in India, what challenges did you face in fostering scientific innovation and collaboration on national science? Yeah, that's a very important question. ह्याच्यामधला एक महत्त्वाचा भाग मी सांगतो तुम्हाला. एकदा मला एकाने प्रश्न विचारला की टेल मी व्हॉट इज 1 जापनीज प्लस 1 जापनीज. म्हटलं काय स्टुपिड क्वेश्चन आहे, आन्सर इज 2 जापनीज. तो म्हणाला नाही 11 जापनीज. नंतर मला त्याने विचारलं व्हॉट इज 1 इंडियन प्लस 1 इंडियन. म्हटलं ऑब्वियसली 2 इंडियन्स. ही सेड नो, 0. का? कारण ते दोघे एकमेकाला न्यूट्रलाइज करतात. तर हा जो आपल्यातला भाग आहे, कळलं का, एकत्र येणं, टीम, एक तर एकत्र येऊन काम करणं हे फार महत्त्वाचं आहे. टीम इंडिया, 1 इंडिया हा जो भाग आहे, 1 + 1 = 11 करणं. तर CSRचं हे जे ट्रान्सफॉर्मेशन झालं त्याच्यामध्ये सर्वात मोठा हा भाग होता. कारण आमच्या 40 प्रयोगशाळा होत्या आणि त्या 40 प्रयोगशाळा जणू काय आम्ही 40 प्रयोगशाळा आहोत इंडिपेंडेंटली असं काम हे करत होत्या. तर म्हटलं नथिंग डुईंग 1 CSR, टीम CSR. कळलं का? म्हणजे 2 लॅबॉरेटरीज एकमेकाशी भांडत असत सेम कॉन्ट्रॅक्टसाठी. तर म्हटलं नथिंग डुईंग ऑन दॅट डे. आणि त्याचं जे हे जे ट्रान्सफॉर्मेशन झालं, कळलं, ते त्याचा परिणाम सांगतो तुम्हाला मी. 11 मे 1998 हा फार महत्त्वाचा दिवस होता. आणि त्या दिवशी मला आठवतं सगळ्या 40 डायरेक्टरांची मीटिंग होती बँगलोरमध्ये. आणि त्या 40 डायरेक्टरांनी मीटिंग ती संपल्यानंतर बँगलोर डिक्लेरेशन केलं आणि त्यामध्ये 40च्या 40 सही केली होती. आणि ते म्हणाले इंडिया मॅटर्स टू अस, वी वॉन्ट टू मॅटर टू इंडिया मोर अँड विल वर्क ॲज अ टीम CSR. 40च्या 40. आणि त्याचे परिणाम मोठे झाले, कळलं का. त्याचे परिणाम म्हणजे असे झाले की एक तर प्रयोग असा होता की ज्याच्यात 19 लॅबॉरेटरीज एकत्र काम करत होते. आता त्याचे परिणाम देशासाठी सुद्धा झालेले आहेत. उदाहरणार्थ आता आपण हायड्रोजन इकॉनॉमी म्हणतो नाही का, आपल्याला ग्रीन एनर्जीला ट्रान्झिशन करायचं आहे. तर हे टीम CSR असता कामा नये, तर टीम इंडिया असणं आवश्यक आहे. आता उदाहरणार्थ आपण आता बोलतो आहोत, पण आपण फ्युएल सेलविषयी बोलूया. कारण आता फ्युएल सेल्स येणार आहेत ज्याच्यामध्ये हायड्रोजन वापरलं जाणार आहे आणि एमिशन फक्त पाणी, वॉटर. कळलं. आणि ह्या फ्युएल सेल्स सगळ्या इम्पोर्टेड टेक्नॉलॉजीज आहेत. पण आपली KPIT टेक्नॉलॉजी पुण्यामधली, NCL पुण्यामधली आणि सेक्री करायकुडीमधली, ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन अशी टेक्नॉलॉजी केलेली आहे, कळलं की नाही. आता ती कमर्शियल होते आहे आणि ती एवढी ग्लोबली कॉम्पिटिटिव्ह आहे. म्हणजे जर तुम्ही बेस्ट टेक्नॉलॉजी जगातली बघितली तर त्या ठिकाणी $1000 ते $1200 पर किलोवॅट लागतात. आपल्या ह्याला $400 ते $500 लागतात. आणि आत्मनिर्भर भारत, मेक इन इंडियामध्ये मी नेहमी म्हणतो इन्व्हेंट इन इंडिया अँड मेक इन इंडिया, तसा हा भाग आहे. आणि त्याच्यामध्ये एकाही पार्टसाठी आपण चायनावर डिपेंडंट नाही आहोत. 95% आपण सगळे इथून सगळे करतो आहोत, कळलं की नाही. आणि ही टेक्नॉलॉजी या महिन्याला लॉन्च होते. हे कसं झालं, ज्याला आम्ही न्यू मिलेनियम इंडियन टेक्नॉलॉजी लिडरशिप इनिशिएटिव्ह करून सगळ्यांना ते एकत्र आणलं. तर हा सगळ्यांना एकत्र येऊन काम करणं हा माझ्या मते फार महत्त्वाचा भाग आहे. टीम इंडिया म्हणा, टीम CSR म्हणा. आपल्या इथे सुद्धा
संस्थेमध्ये सुद्धा आज मी पाहिलं तुमचं इतकं उत्तम टीमवर्क आहे, त्याच्यामुळे तुम्ही आज एवढा मोठा सुपर समारंभ आज आपण करू शकला. किती लोकांचे हात त्याच्यामध्ये लागले. तर असं हे सर्वांनी काम करायला पाहिजे. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. हे जे CSR ट्रान्सफॉर्मेशन आपण जे म्हणता ते मी त्याच्यावरच केलेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी ग्लोबल रिसर्च अलायन्सचा अध्यक्ष झालो. जसं CSR इंडिया 40 लॅबॉरेटरीज आहेत, CSR ऑस्ट्रेलिया, CSR साऊथ आफ्रिका, फ्रॉनोफर गॅझेशॅफ जर्मनी, VTT फिनलंड, DTI डेन्मार्क, TNO नेदरलँड्स, बेटेल US आणि सिरिम मलेशिया, हे वेगवेगळे देश. मी त्याचा अध्यक्ष होतो. 60,000 सायंटिस्ट सगळे एकत्र येऊन, कळलं का? 10 वर्ष मी त्याचा अध्यक्ष होतो या सगळ्याचं. या देशांमध्ये काय साम्य आहे? $500 आणि $5,000 GDP पर कॅपिटा. पण एक आम्ही ध्येय ठेवलं डोळ्यासमोर आणि सगळे ओरिएंट झाले. याच्यामध्ये काय असतं, टीम बिल्डिंगमध्ये असं असतं की हे समजा हा पीस ऑफ पेपर आहे आणि मॅग्नेटिक निडल्स आहेत, या सगळ्या कुठे कुठे ओरिएंट झालेल्या असतात. मग आपण असा मॅग्नेट आणला की ते सगळ्या अशा ओरिएंट होतात. हा मॅग्नेट म्हणजे काय? एक कॉमन पर्पज. आता आपण जसं म्हणता की मला ही वर्ल्ड क्लास इन्स्टिट्यूशन बनवायची आहे, हे माझं ध्येय आहे, हा माझा ध्रुवतारा आहे. असं झालं की आपण सगळे टीम त्या ठिकाणी दॅट एक्सलन्स, दॅट समिट हाऊ वी कॅन डू. तर फायनली जेव्हा आपण म्हणतो की भारत हा विकसित देश राहणार नाही, कळलं की नाही, आपलं विकसनशील देश राहणार नाही, विकसित होईल आणि वरती जाईल, तर हे टीम इंडियाचं हे जे प्रिन्सिपल आहे हे आम्ही दाखवलं आणि परत परत सांगतो, हे फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद सर. सर, पुढील प्रश्न आहे तेजस्वी कडू, फायनल इयर B.Pharm. सर, जर तुम्हाला पुन्हा लहान होण्याची संधी मिळाली तर माशेल की मुंबई आणि का? सॉरी, से इट अगेन. सर, जर तुम्हाला पुन्हा लहान होण्याची संधी मिळाली तर माशेल की मुंबई आणि का? अरे काय शेवटी का असं मी बघतो, मला नेहमी अशा प्रश्नाची भीती वाटते ज्याचं मला उत्तर देता येणार नाही. त्यातलं मला वाटतं हा एक काय नाही नाही, मी एका माझी जेव्हा 80 वर्ष झाली तेव्हा मला हा प्रश्न विचारण्यात आला होता. म्हणजे असा नव्हे, पण वेगळ्या ह्याच्यात, की तुमचा जर पुनर्जन्म झाला तर तुम्हाला कसं आयुष्य, हा तुमचा उपभाग आहे त्या प्रश्नाचा. तर त्यावेळी मी म्हटलं होतं की मला त्याच आईच्या पोटी जन्माला येणं आवडेल. मला तीच पत्नी हवी आहेत, तीच मुलं हवी आहेत, तेच गुरु हवे आहेत, तोच भारत हवा आहे. मला आयुष्यात दुसरं काही नको. धन्यवाद सर. सर, असंख्य प्रश्न आहेत, पण वेळेअभावी आपण वैज्ञानिक हितगुज हा आपला कार्यक्रम थांबवतोय. पण सरांकडून जी प्रेरणा आपल्याला मिळाली आहे ती निश्चितच आपण आयुष्यभर सोबत ठेवणार. यानंतर सरांच्या संबंधित एक 10 मिनिटाचा व्हिडिओ आपण पाहूया. कृपया सर्वांनी शांतता बाळगावी. सर्व विद्यार्थ्यांना विनंती, कृपया आपण सर्वांनी शांतता पाळावी.
सह्याद्री प्रकाशन पुणे आणि मासिक जडणघडण पुणे यांच्या विद्यमानं आयोजित दुर्दम्य आशावादी डॉक्टर रघुनाथ माशेलकर या डॉक्टर सागर देशपांडे लिखित चरित्र ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी आयोजकांतर्फे मनपूर्वक स्वागत करतो. शर्करेपेक्षाही मोठा योग आहे की व्यासपीठावर 3 पद्मविभूषण आणि 2 पद्मभूषण व्यक्तिमत्व हजर आहे. प्रोफेसर MM शर्मा सर पद्मविभूषण, पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर सर, पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर सर आणि पद्मभूषण डॉक्टर मुजुमदार सर. आजच्या या चरित्र ग्रंथाचे नायक असे आदरणीय पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती वैशालीताई माशेलकर यांचा सन्मान त्यांच्या गुरूंच्या हस्ते अर्थात पद्मविभूषण प्रोफेसर MM शर्मा सरांच्या हस्ते व्हावा अशी मी सरांना विनंती करतो. आजच्या या चरित्र ग्रंथाचे लेखक 3 दशकांहून अधिक काळ पत्रकारितेत कार्यरत असलेले अनेक महनीय व्यक्तिमत्वांना शब्दबद्ध करणारे डॉक्टर सागर देशपांडे. गेल्या 17 वर्षांपासून शैक्षणिक मासिकांच्या क्षेत्रात यशस्वीपणे जडणघडण हे मासिक महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आणि भारतातील 12 राज्यांमध्ये पोहोचवण्याचं आणि रुजवण्याचं श्रेय डॉक्टर सागर देशपांडे यांना. या ग्रंथाच्या निर्मितीमागची त्यांची भूमिका आणि तब्बल 11 वर्षांचा निर्मितीचा हा परिश्रमपूर्वक केलेला प्रवास याबद्दल जाणून घेऊया त्यांच्याचकडून. तुमच्या लक्षात आलं असेल की भारताचं विज्ञान तंत्रज्ञान पेलून धरणारे जे 5 महाराष्ट्रीयन कर आहेत त्यातले 3 कर आज इथे आहेत. परिश्रम, चिकाटी, सातत्य, सकारात्मकता, धाडस, नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व, मातृत्व, प्रचंड आशावाद, उत्तर शोधण्याकडे जाणारं मन, समोरच्याशी केवळ बोलणं नाही तर त्याच्या हृदयाशी संवाद साधण्याची स्वभावता असलेली हातोटी, देशभक्ती, ज्ञानशक्ती, मातृभक्ती, हे सगळ्या ज्या मराठीमधल्या संज्ञा आहेत त्या 2च शब्दात जर व्यक्त करायच्या असतील तर मला वाटतं रघुनाथ माशेलकर हे त्यासाठी पुरेसं नाव आहे. सरांना मिळणारे पुरस्कार, सरांचे दौरे आणि सरांना मिळणारे डिलीट, तर मला वाटतं ते कॅलेंडर ज्या वेगाने जातं त्याच वेगाने, म्हणजे मलाही चरित्र लिहिताना अशी पंचायत व्हायची की आता केव्हा थांबावं, कारण तोपर्यंत एक डिलीटचं पत्र सरांना आलेलं असायचं, तोपर्यंत एखादा पुरस्कार आलेला असायचा. आणि मग हेही काम असंच 11 वर्ष चालत राहिलं आणि सरांच्या 70व्या वर्षी सुरू झालेला चरित्र ग्रंथाचा प्रवास आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सरांच्या 81व्या पदार्पणाच्या निमित्तानं तो आपल्या समोर येतोय, याचा खूप आनंद वाटतो. मी माशेलकर सरांचं चरित्र लिहिताना सुरुवात कुठून करावी ही पंचायत होती, कारण सरांच्या सुरुवातीचं आयुष्य हे ऐकताना जितकं आपल्याला हृदयद्रावक वाटेल तितके त्याचे तपशील मिळाल्यानंतर ते लिहिताना मला शक्य होत नव्हतं. सायन्स काँग्रेस हा सरांच्या आयुष्यातला मला असं वाटतं खूप क्लायमॅक्स होता त्याचं, आणि हे सगळं चित्र TV वरून आपल्या घरी सरांच्या आई अंजनीबाई माशेलकर बघतायत. आणि मग मला असं वाटलं की त्यांच्या मनात काय आलं असेल की जंजिरा मोटर वर्क्स चन्नी रोडच्या तिथे चौपाटीला महापालिकेच्या दिव्याच्या प्रकाशामध्ये अभ्यास करणारा आपला मुलगा आज देशाच्या पंतप्रधानांच्या शेजारी बसून देशाला विज्ञानाच्या संदर्भात संबोधित करतो. आणि मग त्यांना जी कृतार्थता जाणवलेली असेल, मला असं वाटलं की सरांच्या चरित्र ग्रंथासाठीचा तो स्टार्टिंग पॉइंट असावा आणि तिथून हे चरित्र जे सुरू होतं मग ते फ्लॅशबॅकमध्ये माशेल आणि पुढे सगळीकडे जातं. सरांना आवड कशाची नाही असं सांगताच येणार नाही, त्यामुळे पुन्हा मला लिहिताना फार पंचायत व्हायची की कुठलंही क्षेत्र घ्या त्याच्यामध्ये सरांचा कन्सर्न आहेच, आणि तो किरकोळीत नाहीये, तो स्थानिक पासून ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत. आयुष्यातला आनंद हा त्या परिस्थितीमध्ये सुद्धा शोधायची आणि असलेली परिस्थिती हे संकट न मानता त्यावर स्वार होऊन ती संधी कशी निर्माण करायची या बाबतीत लहानपणापासून त्यांनी जो आदर्श घालून दिलेला आहे, मला वाटतं या चरित्रातला जो तो मुख्य गाभा आहे तो सगळ्यांनाच नक्की प्रेरणादायी ठरेल. मला ही 11 वर्ष माशेलकर सरांचं चरित्र लिहिताना ही अभ्यास यात्रा होती आणि त्या अभ्यास यात्रेबरोबर ती आनंद यात्रा पण झाली. पुढच्या 50-100 वर्षाच्या भारताच्या वाटचालीसाठी अनेक क्षेत्रातल्या लोकांना, तरुणांना विशेषतः हा फार मोठा ऐवज आहे. तुम्ही आणि मी हे विद्यार्थी पण कसं जपायचं ते या ऋषींच्याकडनं शिकावं, त्याचे काही मार्ग
सरांच्या बोलण्यात आणि सरांविषयी मी ज्यांच्या मुलाखती घेतल्या असे इथले सगळेजण आणि आपल्या सभागृहातल्या आणि बाहेरच्या आणि परदेशातल्या सुमारे 50 जणांच्या मुलाखती, जवळजवळ 30 ते 40 जणांच्या बद्दल सरांनी, अनेक पंतप्रधान, राष्ट्रपती, महाराष्ट्रातली मंडळी, सायंटिस्ट, उद्योगपती या सगळ्यांबद्दल सरांनी सांगितलेले त्यांचे अनुभव, त्यातल्या गमती जमती या सहित ही चरित्र ग्रंथाचा प्रवास हा माझ्या दृष्टीनेही विद्यार्थी म्हणूनच होता आणि तो याही पुढे विद्यार्थी म्हणून आधार देणारा राहील. अशा या एका आधार कार्डावरचा चरित्र ग्रंथ आज आपल्यासमोर सादर करण्याची संधी मिळते. मी आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो, आभार मानतो आणि व्यासपीठावरच्या मान्यवरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करून थांबतो. नमस्कार. संवेदनशीलता, सर्जनशीलता, सर्वसमावेशकता आणि सकारात्मकता या चतुसूत्रीवर आधारित डॉक्टर माशेलकर सरांची कारकीर्द आहे आणि यातून एक आपण बघत असाल तर एक अधिकचं चिन्ह तयार झालेलं आहे. ही पॉझिटिव्हिटी सरांच्या प्रत्येक कृतीमध्ये, प्रत्येक विचारामध्ये, प्रत्येक व्याख्यानामध्ये झळकते. त्या पॉझिटिव्हिटीचा एक सिंबल म्हणून आपल्याला दिसत असेल इथे एक अधिकचं चिन्ह तयार झालेलं आहे, पॉझिटिव्हचं सिंबल तयार झालेलं आहे आणि सरांना डेंजरस ऑप्टिमिस्ट असं म्हटलं जातं. त्याचं हे प्रतिकात्मक स्वरूप इथे प्रकाशनाच्या निमित्तानं आलेलं आहे. यानंतर व्यासपीठाच्या समोर सभागृहात जी विविध क्षेत्रातली कर्तृत्ववान व्यक्तिमत्व उपस्थित आहेत त्या सर्वांचा सत्कार व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते करण्याचा आमचा मानस आहे. निलेश कुलकर्णी, संचालक घरडा केमिकल्स, DY पाटील विद्यापीठ पिंपरीचे कुलपती डॉक्टर PD पाटील सर आपल्या, समूह अध्यक्ष KPIT टेक्नॉलॉजीज डॉक्टर रवी पंडित, अध्यक्ष प्राज उद्योग समूह डॉक्टर प्रमोद चौधरी, पुना गाडगीळ अँड सन्सचे संचालक श्रीयुत अजित गाडगीळ, तो चीफ मेंटॉर महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड श्रीयुत विवेक सावंत सर, श्रीयुत रवींद्र सेनगावकर सर, निवृत्त इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस महाराष्ट्र MKCLच्या मॅनेजिंग डायरेक्टर वीणाताई कामत, श्रीयुत किरण ठाकूर, संपादक दैनिक तरुण भारत बेळगाव, श्रीयुत शिरीषजी देशपांडे, CEO बुलढाणा अर्बन. सर्व मान्यवरांचे आभार आपण करू. विश्वगुरु आणि त्याच्या व्याख्या आपल्याला खऱ्या अर्थाने समजून घ्यायचं असेल, त्याचं उदाहरण पाहायचं असेल तर एका अर्थाने डॉक्टर मशालकरांचं जीवन आपल्याला पाहावं लागेल आणि म्हणून हे पुस्तक मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. आज ह्या अशा पुस्तकाचं प्रकाशन होत आहे, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. सर्वांच्या वतीने सागर, तुझं मला प्रथम कौतुक करायचं आहे. पुस्तकाचा विषय जितका महत्वाचा तितकंच गड्यात तुझी जिद्द दाखवलीस ना. 10 वर्ष ह्या माणसाने खर्च केले. मी इतक्या जवळीनं सागरशी बोलतो याला एक मित्रांनो कारण आहे. त्याचं कारण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातला गडहिंग्लजचा मी, त्याच्यानंतर 14 मैलावरचा आधी आजरा आहे तिथला सागर देशपांडे. कधीतरी सागर तुझ्यावरती पुस्तक लिहावं लागणार. मी म्हणेन डॉक्टर माशेलकर हे एक चालतं बोलतं ज्ञानपीठ आहे, विद्यापीठ नाही. माशेलकरांसारखी व्यक्ती, आणि मला वाटतं तुम्हाला व्यक्ती म्हणण्यापेक्षा इन्स्टिट्यूशन म्हटलेलं जास्त योग्य ठरेल. सो अशा इन्स्टिट्यूशनचा इतिहास लोकांपर्यंत पोचणं हे पण असल्या चरित्र ग्रंथांचं एक फार मोठं उद्दिष्ट असतं आणि ते या चरित्र ग्रंथाच्या रूपाने साध्य झालं असेल असं मी मानतो. मला असं वाटतं की हा चरित्र ग्रंथ, भले त्याला सागर 10 वर्ष लागले तरी काही हरकत नाही, पण ते पुस्तक लोकांपर्यंत पोचलं हे महत्त्वाचं आहे. अर्थातच डॉक्टर सागर देशपांडेंचं खूप खूप कौतुक करायला हवं. या चरित्र ग्रंथाची जुळवाजुळव किती कठीण होती आणि किती एफर्टच्या दृष्टीने किती एक्सटेन्सिव्ह काम होतं हे त्यांनीच सांगितलं. म्हणून डॉक्टर देशपांडे तुमचं विशेष कौतुक आणि अभिनंदन. I wish to compliment the authors of this magnum opus. It must have been a very daunting task. So I don't know how many accomplishments he has to his credit. I think Sagar Deshpande must have had a tough job in keeping a catalogue of all this. It's very nice occasion, sequel to his 80th birthday, that Deshpandes have organized this function. I want to compliment you once again. Thank you very much. मला शब्द असे कधी कमी पडत नाहीत, पण आज
एवढा भारावून गेलोय की असं कुठेतरी कमी असल्यासारखं वाटायला लागलंय. माझ्या आयुष्यातला आजचा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. हे अधिकृत चरित्र आज प्रसिद्ध होत आहे. म्हणजे मी म्हणेन की सागरची ही 11 वर्षाची अभ्यास यात्रा तपश्चर्या होती असं म्हणायला हरकत नाही. सर्वप्रथम सागर, तुमचे आभार मानतो, कारण तुमच्याशिवाय हा दिवस आला नसता. 11 वर्षापूर्वी सागरने या चरित्रग्रंथांच्या लिखाणाला सुरुवात केली आणि प्रचंड कष्ट घेतले. प्रचंड म्हणजे प्रचंड मेहनत केलेली आहे, मला त्याची कल्पना आहे. आणि आपण आत्ताच ऐकलं असेल त्यांच्या बोलण्यावरनं की या निमित्तानं इतिहास, भूगोल, अनेकांची चरित्र, प्राचीन साहित्य या सर्वांचं त्याने अत्यंत सखोल संशोधन केलं आहे. पण रघुनाथ माशेलकर घडले कसे, त्यांना कुणी घडवलं, कसं घडवलं, तर हा जो दुर्दम्य आशावादी चरित्रग्रंथ आहे हे सगळं अगदी खोलात जाऊन, जसं म्हटलं आपण 11 वर्ष याच्यावर काम केलेलं आहे, विस्तारात जाऊन हे दाखवतं. मला सांगावंसं वाटतं की माझ्या आयुष्यात जे काही घडलं, माझा जीवनप्रवास एवढा होताला आहे की त्यापेक्षा माझ्या आयुष्याला वेगळं आहेच काय, हे सर्व पुस्तक आहे, हेच माझं आयुष्य, हाच माझा जीवनप्रवास. नोबेल प्राईज हे सर्वात मोठं, आणि त्यानंतर 2-3 मान आहेत, त्याच्यामधला FRS फेलोशिप ऑफ रॉयल सोसायटी हा सगळ्यात मोठा समजला जातो. हे सगळ्यांना माहिती आहे की माशेलकरांना FRS मिळाली, पण ते काय काम केलं, माझ्या NCLमध्ये मी काय काम केलं ह्याच्याविषयी बाहेर काही माहिती नाही आहे. आणि म्हणून हे जे काम केलेलं आहे हे सगळं या पुस्तकामध्ये अत्यंत साध्या शब्दात समजून सांगितलेलं आहे. माशेलकर म्हटले की पॅटर्नकर, अगदी बरोबर, पण मी हा पॅटर्नकर झालो कसा ह्याची सर्व माहिती याच्यामध्ये, आणि त्याचा परिणाम पुढे काय झाले ह्याची माहिती सुद्धा ह्याच्यामध्ये आहे. तर प्रचंड मेहनत तुम्ही केलेली आहे, आणि म्हणून माझ्याकडे शब्द नाही आहेत. हॅलो, हॅलो, सगळ्यात काम तुम्ही मला सांगताय, ते सगळ्यात कठीण काम मला सांगताय बोलायला. फक्त हे व्यवस्थित कर, कूलर जरा सरळ जरा नाही होते, समोरचं ब्लेड. ओके, मला वाटतं पुन्हा एकदा मगाही सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मुलांसाठी जो आजचा मेसेज सरांचा पोचला आहे तो खूप म्हणजे प्रकर्षाने मला सांगायला आवडेल. सरांनी बरेचसे मुद्दे घेतलेले होते जे आम्हाला आमच्या इन्स्टिट्यूटसाठी पण आम्हाला ते खूप मोटिवेटिव्ह असतील, कारण दररोज आम्ही म्हणतो इन्फ्रास्ट्रक्चर द्यायला पाहिजे, पण असलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मला काय करता येईल ना ह्याचा मला शोध घ्यावा लागेल असं पहिल्यांदा वाटतं. म्हणजे मी म्हणत होतो इन्फ्रास्ट्रक्चर दिल्यानंतर हे डेव्हलप करतील, पण सरांच्या त्या आशावादामध्ये मला वाटायला लागलं मी इन्फ्रास्ट्रक्चर देण्यापेक्षा जे इन्फ्रास्ट्रक्चर माझ्याकडे आहे त्याचा मॅक्झिमम 100% युटिलाइज कसा होणार, म्हणजे हा एवढा एक मेसेज मला आत्ताच दिला. असे मला
एक 2-3 मेसेज सरांनी एवढे दिलेले आहेत की मला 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 कळायला लागलेलं आहे की मला काय करायला पाहिजे आणि काय नको आहे. सर थँक्यू सर. मला वाटतं कारण की आपण प्रत्येक वेळेस शोधत असतो की मला चांगलं म्हणजे माझं एक नॉर्मली असं आपल्या सगळ्या मुलांना माहीत असतं की मला नवीन वही मिळाली ना की मी सुंदर हस्ताक्षर काढणार आणि व्यवस्थित ठेवणार. पण असा कधीच दिवस येत नाही आहे. एक दिवस येतो आणि पुन्हा आपण चालू करतो आपलं सगळं लिहायला. त्यामुळे प्रत्येक जे पेज असेल ते स्वच्छ लिहिणं आणि प्रयत्न करणं हा सरांचा मेसेज आज आपल्याला सगळ्यांना मिळालेला. म्हणजे प्रत्येक वेळी सुरुवात करण्यासाठी मला इन्फ्रास्ट्रक्चर आणि रोड चांगला द्या मगच मी पळणार असं म्हणण्यापेक्षा जिथे मला संधी मिळेल तिथे मी कसं काय करू शकेन. आणि सरांनी त्यावेळी असं इन्फ्रास्ट्रक्चर आता तर सरांनी हे बघितल्यानंतर म्हणजे एवढं इन्फ्रास्ट्रक्चर मिळालं असतं तर मी काय केलं असतं, कदाचित मी जगच जिंकलं असतं. त्यामुळे मला असं वाटतं हा आशावाद हा प्रत्येकामध्ये असायला पाहिजे. तुम्ही कुठल्या शाळेतनं आला, कुठल्या इन्स्टिट्यूटमधनं आला, काय आला, कुठल्या एरियामध्ये राहता, कसं राहता, ह्याच्यापेक्षा असलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती मात करून माझं विचार आहे ते कसे प्रगल्भ करता येईल आणि कसं पोचवता येईल आणि त्याच्यावरती मात कशी करता येईल हा एक मेसेज सगळ्यांनी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि हा एक असा मेसेज आम्हाला तुम्ही दिलेला आहे की जो आम्हाला सगळ्यांना भावलेला आहे आत्ताच्या प्रोग्रॅममध्ये. त्यामुळे सर खूपच खूप धन्यवाद. दुसरी गोष्ट त्यांनी दुसरा एक चांगला प्रश्न विचारला गेला की 2020 हे वर्ष सायंटिस्टांचं आहे आणि ते पुन्हा त्यांचं उत्तर आणि भावलेलं आहे. कारण त्यावेळी खरी करण्याची संधी जर इंडियन सायन्सना मिळाली तर त्यावेळी संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं केलेलं आहे सगळ्यांनी. आणि त्यांनी ते तुम्ही आमच्यासमोर पॉझिटिव्ह वेने मांडलं हे आम्हाला खूप अजून आवडला. एक हे आहे की पण त्याच्यातनं पॉझिटिव्हिटी कशी शोधायची, संधी म्हणजे कुठे पोचायला, काय बघायला पाहिजे, काय बघू नको. आणि त्यांनी तिसरं एक मस्तपैकी उदाहरण दिलं बॉटलमध्ये पाण्याचा. तर बघण्याचा दृष्टिकोन कसा असायला पाहिजे ह्याची त्यांनी सांगितलं 42. मला वाटतं तुमच्याकडनं अजून 2 की 4 येतील अशी सरांची अपेक्षा आहे. त्या 45 तुम्ही कंप्लीट कराल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि ती 45 रिझन सरांपर्यंत पोहोचवण्याची मी व्यवस्था करेन. तो तुम्हाला उरलेली 3 शोधायची आहेत. 45 रिझन काय, ती बॉटल खाली ग्लास खाली करायची कशी. सो त्याची बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा तुमचं कसा असायला पाहिजे. आणि सकाळच्या एक सेशनमध्ये सरांनी एक अतिशय सरांच्या जर प्रत्येक वेळी ना सर ज्या एक्झाम्पल सांगतात त्या एक्झाम्पलकडे न बघता त्यांचा दृष्टिकोन जो बघितला ना तर एवढा वाईट दृष्टिकोन आहे. म्हणजे पुढचं भारत कसं घडवावं, जे 2046-47ला कसं भारत असावं त्या प्रत्येक एक्झाम्पलमध्ये आहे. फक्त आपण ती एक्झाम्पल म्हणून बघतो तर त्याचा दृष्टिकोन जर म्हणून बघितला तर मला वाटतं तुम्ही खरे शास्त्रज्ञ सगळे होऊ शकता. आणि अजून एक सरांचा संवाद मी तिथे बघितला. प्रत्येक वेळी मार्शलकर काकोडकरच का म्हणतात, तुमच्यातले सायंटिस्ट का पाहिजे. जेवताना पण म्हटले आपल्या इंडियन सायंटिस्टना आपण पुढे का आणू शकत नाही, त्यांना प्लॅटफॉर्म का देऊ शकत नाही, त्यांना कसं आणायला पाहिजे. ह्याच्यामध्ये त्यांचा मोठेपणा दिसून येतो की माझ्यापेक्षा तुम्ही सायंटिस्ट म्हणून पुढे यायला पाहिजे, तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळाला, इंडियन सायंटिस्ट पुढे यायला पाहिजे. हा त्यांचा खूपच व्यापक दृष्टिकोन आहे. हा जगाने घ्यायला पाहिजे, सगळ्यांनी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. नाहीतर पुन्हा एकदा कोकणाकडे जसा बघण्याचा दृष्टिकोन निगेटिव्ह असतो की खेकडे वृत्तीचा, तसं नसता त्यांचा जेवढा वाईट विचार आहे. म्हणजे प्रत्येकाला पुढे घेऊन जायला पाहिजे आणि सगळ्यांना प्लॅटफॉर्म द्यायला पाहिजे. हा एक वाईड अप्रोच आम्हाला आज घेता आला इथे ह्याच्यामध्ये. आणि तिसरी गोष्ट त्यांनी तिथे एका आपल्या नातीकडनं शिकण्यासारखं काय आहे, म्हणजे प्रत्येक छोटं असू दे की मोठं असू दे प्रत्येकाकडनं शिकण्यासारखं असतं आणि ते शिकायला पाहिजे असं मला वाटतं. आणि शिकताना आपला दृष्टिकोन काय असायला पाहिजे हे त्यांनी बेस्ट एक्झाम्पल दिलेलं आहे. तो झेड आहे की एन आहे, तो कुठून राहून बघतो हे घ्यायला पाहिजे. प्रत्येक वेळी आपण आपल्या खुर्चीवरनं बघतो पण ज्यावेळी समोरच्या खुर्चीवर बसतो त्यावेळी ती कल्पना येते आपण कुठे आहोत. आणि ही जी ॲक्सेप्ट करण्याची मानसिकता आहे ही जर एवढ्या मोठ्या जगविख्यात शास्त्रज्ञांची आहे तर आपली का नाही, हा मला सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. त्यांनी तो एन बघून त्याचा उपयोग त्यांनी आपल्या संशोधनामध्ये केलं. आणि साधी आपल्याला खालचा आपला जर एखादा शिपाई म्हणजे माझ्या खालचा असेल तर शिपाई मला तो सांगत असो तरी तर माझ्या इगोसाठी मी ऐकत नाही. आणि आपल्या ज्या मेंटॅलिटीमध्ये हे चेंजेस, हे असे चेंजेस तुम्ही ह्या सगळ्यांना सांगितले आणि जो दूरदृष्टी दाखवला आहे तो घ्यावा असं वाटतं मला. मी खूप खूप आभारी आहे. आपण एवढ्या
ह्या लोकांना पॉझिटिव्ह अप्रोचने दिलेली आहे. ह्या सगळ्याचं आम्ही पुन्हा एक सविस्तर तुमचं हे चित्रीकरण बघून पुन्हा एकदा त्याचं आकलन करू आणि आमची पुढची संस्था ह्या दृष्टीनेच घडेल 47 आशावाद देतो तुम्हाला. आपण इथे आला, आपले सहकारी सागर देशपांडे साहेबांनी जे पुस्तक आपल्यामध्ये म्हणजे थोडक्यात तुमची जीवनगाथाच आमच्यासमोर मांडलेली आहे आणि ती वारंवार आम्हाला वाचता येणार, एकदा नाही तर दोनदा नाही तर आम्हाला वारंवार वाचायची आहे. कारण का प्रत्येक सेंटेन्समध्ये त्याच्यामध्ये आशावाद आहे. त्याच्यामध्ये ते आशावाद मला वाटतं तो कंटिन्यू वाचण्याचा आहे. म्हणजे एकदा वाचून ते पुस्तक कोणाला वाटतच असेल तर एकदा वाचून नाही ते मल्टिपल टाईम वाचायला पाहिजे. कारण प्रत्येक पेजमध्ये आशावाद आहे. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येणार की प्रत्येक चॅप्टरला पॉझिटिव्हिटी आहे. ती पॉझिटिव्हिटी शोधावी अशी वाटतं आणि अजून चांगल्या लेवलला तुम्ही शोधावी आणि ती मांडावी. आणि तुम्हाला अजून जरी पत्र लिहायचे असेल तर मार्शलकरांनी आपला स्वतःचा ईमेल ID दिलेला आहे. त्या ईमेल ID पोचवा, माझ्याकडे पोचवा, मी त्यांना काहीतरी निश्चित नेऊन देईन. कारण ही सावंतवाडीची खूप त्यांना मिळाली मला वाटतं एक गिफ्ट असेल आमच्याकडनं असं मी हे करतो. आणि आपला सगळ्यांचं आमच्या संस्थेतर्फे धन्यवाद, आमच्या मंत्रिमंडळातर्फे थँक्यू. खूप खूप धन्यवाद सर. सरते शेवटी आजच्या या वैज्ञानिक हितगुज या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचलन करण्याची मला संधी दिली याबद्दल संस्थेची मी सदैव ऋणी राहीन. आणि आज पद्मविभूषण सन्माननीय डॉक्टर रघुनाथ माशेलकर सरांचा सहवास आणि त्यांचे मार्गदर्शन आम्हाला लाभले आणि आम्ही धन्य झालो. सर, आपल्या विज्ञानवृत्ती जीवनशैलीला आम्हा सर्वांचा शतशः प्रणाम. यानंतर वैज्ञानिक हितगुज या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ फार्म ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले आणि ज्यांना अभावी विचारता आले नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. आपल्या सर्वांचा सन्माननीय डॉक्टर माशेलकर सर यांच्यासोबत एक ग्रुप फोटो घेण्यात येईल आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यातील एक सुवर्णमय क्षण आम्ही भोसले नॉलेज सिटीच्या वतीने तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो.